हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री रा- राधा गोविंद इस्कॉन मँगलोरू तर्फे घेतला जाणारा हा उपक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय आज 13वा बघतो आहे, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्या समोर ठेवली, त्यामुळेच हे आपण ज्ञान ग्रहण करू शकतो आहोत। श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरूचे अध्यक्ष नामानिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला। त्यामुळेच घरी बसल्या या संधीचा लाभ आपण घेऊ शकत आहोत। अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, प्रत्येक श्लोकाचा सखोल अर्थ समजावून सांगितला। तसेच इस्कॉनच्या सर्व मराठी टीमला प्रणाम आणि सर्वांचे धन्यवाद। त्यांच्या सहकार्यानेच आपण हा उपक्रम घेऊ शकतो। उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत। तर आपण अध्याय 13वा आज बघतो आहे, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग किंवा प्रकृती पुरुष आणि चेतना असंही या अध्यायाचं नाव आहे। तर आपण आधी समजून घेतलंय की भक्तियोग आपण पूर्ण केलाय बघा। तर भगवद्गीतेचे जे 18 अध्याय आहेत त्यांची विभागणी आपण म्हटलं तसं 3 विभागांमध्ये होते। त्यातला जो मधला विभाग होता हा भक्तियोगाचा विभाग होता, ज्यामध्ये आपण सँडविचचं नेहमी उदाहरण घेतो बघा। जसं ब्रेडचे 2 तुकडे असतात आणि त्याच्यामध्ये आपण जॅम लावतो, तर हा गोडवा जो असतो ना हा त्या मधल्या लेयरला असतो, म्हणजे तो स्तर किंवा तो थर जो असतो जॅमचा त्याच्यामध्ये। तसाच हा भक्तियोग होता, जो अत्यंत महत्वपूर्ण आणि अत्यंत गोडवा देणारा असा भाग जो होता भगवद्गीतेचा, तो आपण बघितलाय। या भक्तियोगाच्या मध्ये आपण जे अध्याय पाहिले त्याच्यामध्ये कृष्णाने त्यांच्या विभूतींच्या बद्दल सांगितलं। विभूती म्हणजे त्यांची ऐश्वर्य। कृष्ण ब्रह्मांडाची उत्पत्ती कशी करतात, ते श्रेष्ठतम कसे आहे, त्या सर्व गोष्टींचं सार कसं आहे हे आपण जाणून घेतलं आणि त्यांची भक्तीमध्ये संलग्न होणं हे आपल्यासाठी एकमेव मार्ग आहे हेही आपण जाणून घेतलं। 12व्या अध्यायामध्ये तुम्हाला आठवत असेल तर अर्जुनाचा प्रश्न होता की ज्ञानी असतो जो निराकाराची उपासना करतो आणि जो साकार रूपाची भक्ती करतो भक्त, यामध्ये श्रेष्ठ कोण आहे? तेव्हा कृष्णाने उत्तर दिलं होतं की साकार रूपाच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होणं हा अधिक श्रेष्ठ मार्ग आहे। जो निराकाराची उपासना करतो, कृष्ण म्हणतात, तोही माझ्याकडे येतो पण अनेक जन्माच्या नंतर माझ्याकडे बसतो। आता भक्ती मार्ग श्रेष्ठ आहे हे कृष्णाने सांगून झाल्यानंतर भगवद्गीतेचा उपदेश खरं तर इथे संपायला हवा होता। यापुढे सांगायचं काही राहिलं नाही, म्हणजे सगळंच महत्व भक्तीचं जे आहे ते कृष्णाने सांगून टाकलंय। तर आपल्याला वाटेल की भक्ती मार्गाचं आचरणाचं म्हणजे महत्व कृष्णांनी सांगून ठेवलं, तरी आता हे पुढचे अध्याय काय आहे तर याचं कारण आपल्याला आता समजेल। अनन्य भक्ती साध्य कशी करायची हे आपल्याला 9व्या अध्यायातला जो 34वा श्लोक होता, मद्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्करू मामे वैश्यसी युक्तैवम आत्मानं मत परायण,
यामध्ये कृष्णांनी काय सांगितलं अर्जुनाला, की अर्जुना, माझं सदैव मनामध्ये तुझ्या चिंतन कर, माझा भक्त बन, माझं पूजन कर, मलाच नमस्कार कर, आणि हे केल्याने तू मला प्राप्त होशील. 10व्या अध्यायामध्ये आपण विभूती योगाचा अध्याय होता, ज्यामध्ये आपण चतुर्श्लोकी गीता बघितली. चतुर्श्लोकी गीतेमध्ये आपण म्हणतो भगवद्गीतेचं संपूर्ण सार या 4 श्लोकांमध्ये कृष्णाने अर्जुनाला सांगितलं. तर पहिल्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणाले होते की अहम सर्वस्य प्रभवो, सर्व काही माझ्यापासून येतं, म्हणजे मी सर्व गोष्टींचा उत्पत्ती करता आहे, आणि हे जो जाणतो तो माझा भक्त बनतो. दुसऱ्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की भक्त काय करतात हे जाणून तर माझ्याच कथा म्हणजे कृष्ण कथा करण्यामध्ये रुची घेतात. जसं आता आपण इथे भगवद्गीतेचं ज्ञान समजून घेण्यासाठी एकत्र येतो, तसेच हे भक्त भगवंतांच्या कथा करण्यात, कीर्तन करण्यात अत्यंत रममाण होतात. आणि ह्याच्यामध्येच म्हणजे हे करताना त्यांना अत्यंत आनंदही प्राप्त होतो. आता कृष्ण म्हणतात असा व्यक्ती जो सतत माझ्या भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, प्रेमपूर्वक भक्ती सेवेमध्ये ज्याने स्वतःला जोडून घेतला आहे, अशा भक्ताला मी बुद्धी देतो. आणि पुढच्या श्लोकामध्ये जो श्लोकी गीतेचा जो 4था श्लोक आहे, त्याच्यामध्ये कृष्ण म्हणाले की त्याच्या अशा भक्ताच्या हृदयातला अंधकार मी मिटवून तिथे ज्ञानाचा दीप प्रज्वलित करतो. म्हणजे या 4 श्लोकामध्ये कृष्णांनी स्पष्टपणे सांगितलं की बुद्धी पण मी देतो माझ्या भक्तांना, ज्ञानदीप प्रज्वलित करतो, आणि माझे भक्त जाणतात की मीच सर्व गोष्टींचा उगम आहे किंवा स्त्रोत आहे. आणि अशा प्रकारे जे कृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न होतात, कृष्ण त्यांना दिव्य ज्ञान प्रदान करतात. आता त्यानंतर आपण 3 प्रकारच्या अशा अभक्तांच्या बद्दल जाणून घेतलं की जे कृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न होत नाहीत. पहिले म्हणजे नास्तिक, दुसरे म्हणजे जे देवदेवतांची पूजा करणारे आहेत, आणि तिसरे म्हणजे निर्विशेषवादी. हे कृष्णांवरती श्रद्धा न ठेवता इतरत्र श्रद्धा ठेवतात. नास्तिक कसे आहेत, जे कृष्णांवरती विश्वास ठेवत नाही, ते स्वतःपेक्षा जास्त कोणालाही श्रेष्ठ मानत नसल्यामुळे कोणा इतरांची ते पूजाच करत नाहीत. जो आस्तिक आहे तो श्रद्धा ठेवतो, पण त्याची श्रद्धा कुठे असते? देवदेवतांवरती असते. कारण त्याला अल्पज्ञानी म्हटलेलं आहे बघा. अल्पज्ञानी म्हणजे त्याला ज्ञान नसल्यामुळे तो देवदेवतांकडे आकृष्ट झालेला असतो. हम्म. आणि तिसरं म्हणजे निराकाराचे उपासक. ते विचार काय करतात की मी शोधून काढेन, मला ज्ञान आहे, परंतु सत्य काय आहे हे शोधण्याचा मी प्रयत्न करेन. ते भगवंतांवरती अवलंबून राहत नाहीत. आणि 12व्या श्लोकामध्ये जसं कृष्णांनी सांगितलं की त्यांचा मार्ग कसा असतो, क्लेशदायक मार्ग असतो, आणि अनेक जन्मांच्या नंतर ते माझ्याकडे पोचू शकतात. आता जेव्हा आपण हे 7 ते 12 हे अध्याय भक्तियोगाचे समजून घेतले, तेव्हा आपल्याला हे समजलं की भक्ती मार्ग हा सगळ्यात श्रेष्ठ मार्ग आहे, आणि या मार्गातच जोडून घेऊन आपली प्रगती होऊ शकते. हा कारण सहज सुलभ मार्ग आहे आणि सगळ्यात सोपा मार्ग आहे. कृष्णांकडे पोचण्याचा सगळ्यात हा काय म्हणतो, ज्याला कमी वेळ लागतो, लवकरात लवकर आपण पोचू शकतो, प्रगती करू शकतो. आता 13वा अध्याय ते 18वा अध्याय यामध्ये कृष्ण आपल्याला ज्ञान देणार आहेत. 12व्या अध्यायामध्ये कृष्ण जो 7वा श्लोक कृष्ण म्हणतात ना की काय होता बरं तो, तेषाम अहम समुद्धर्ता जन्म संसार सागरात भवामी न चिरत पार्थ मय्यावेशित चेतसा. बरोबर. म्हणजे काय तर जे माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतात आणि जे माझेच ज्ञान करतात, त्यांचा मी जन्मरूप मृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. आता कृष्णांनी तर, पण तरीही आपण पूर्णपणे भक्तीमध्ये संलग्न होऊ शकत नाही. कृष्णांची वाणी समजून त्याच्यावरती विश्वास ठेवूनही आपण कृष्णांच्या बरोबर भक्तीमध्ये जोडून घेऊ शकत नाही. म्हणजे थोडी भक्ती आपण करतो, पण तरीही भौतिकाकडे, इंद्रिय तृप्तीकडे आपले आकर्षण असतं. परत आपण भक्तीकडे करतो, परत 2 पावलं पुढे जातो, परत 1 पाऊल मागे येतो, असं आपलं सतत सुरू असते, ओढाताण म्हणतात तशी. कधी आपण म्हणजे भक्ती करण्यामध्ये थोडी प्रगती दाखवू, पण परत काहीतरी भौतिकातली अशी अडचण आपल्या समोर येते की आपण परत भौतिकामध्ये गुंतून पडतो. तर अशा प्रकारे आता आपण वाटचाल जर का सुरू ठेवली तर आपण कृष्णांपर्यंत पोहोचणं अवघड आहे. म्हणून कृष्ण इथे आपल्याला 13 ते 18 या अध्यायामध्ये असं ज्ञान देतात, जे ज्ञान घेऊन जे भक्त आहेत ते आता सतर्क राहतील. आता आपल्याला माहिती आहे, कुठल्या आपण एखाद्या मार्केटमध्ये गेलो, ज्या म्हणजे मार्केट प्रसिद्ध आहे की जिथे खूप पाकिट गजबजलेल्या मार्केटमधल्या गर्दीचा फायदा घेऊन ते लोकांचे पैसे किंवा मोबाईल किंवा एखादी गळ्यातली चेन वगैरे काढून देतात.
तर अशा मार्केटमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपण कसं जरा दक्ष राहतो, काळजी घेतो, आपली पर्स जपतो किंवा आपला मोबाईल जरा सांभाळून ठेवतो. तसंच इथे कृष्ण या ह्याच्यामध्ये ज्ञान देणार आहेत या पुढच्या काही अध्यायांमध्ये, की ज्याद्वारे भौतिक जग हे जिच्या प्रभावाखाली चालतं अशा मायाशक्तीपासून आपलं रक्षण आपण करू शकतो. तर ही मायाशक्ती आहे जी आपल्या समोर अनेक अशी प्रलोभनं आपल्याला देते, अशा समस्या उभ्या करते, ज्यांना आपण योग्य रीतीने जर का पार पाडू शकलो नाही तर आपण इथेच अडकून पडतो. म्हणजे आपली वाटचाल ऊर्ध्व दिशेने कृष्णांच्याकडे होऊ शकत नाही. शुद्ध भक्त आपण झालो तर ही मायाशक्तीने प्रलोभनं जी समोर ठेवलेली असतात त्याला आपण बळी पडू शकणार नाही. पण आता आपली परिस्थिती कशी आहे, आपण आपली श्रद्धा अजून कोमल आहे, त्यामुळे अनेक बाधा आपल्याला या मार्गामध्ये येऊ शकतात आणि आपण दृढतेने भक्ती करू शकत नाही. या मार्गापासून दूरही नेण्याची शक्ती या मायाशक्तीमध्ये आहे. भक्तीमध्ये आपल्याला स्थिर होऊ न देता भौतिकाकडे आकर्षण म्हणजे ओढ आपली व्हावी अशी ही मायाशक्तीची ताकद असते. तर भक्ती करताना बघा आपण कधी शिथिल होतो, कधी आपण एखादा नियम ठरवला की मी आता रोज इतक्या वाजता उठून जप करणार, तरी आपण तो पाळू शकत नाही. काही दिवस आपण तीव्रतेने नियम पाळून ठरल्याप्रमाणे भक्ती करतो, पण कधी आपण भौतिकाकडे आकर्षितही होतो. तर म्हणून आता हे 13 ते 18 अध्यायामध्ये कृष्ण अशा काही महत्वपूर्ण गोष्टी आपल्याला सांगतील ज्याद्वारे या मायाशक्तीपासून भक्त आपला बचाव करू शकतील आणि भक्तीचं जे बीज आपल्यामध्ये अंकुरित झालेलं आहे त्याची शीघ्रतेने वाढ होऊ लागेल. आता जे ज्ञानी म्हटलेले आहेत बघा, ते जे म्हणजे त्यांना माहिती असतं की भौतिक जगामध्ये काय हितकारक आहे, काय अहितकारक आहे, ह्याचं ज्ञान त्यांना असतं. पण ते भक्ती मार्गामध्ये संलग्न नसल्याने या भौतिक जगातील धोके माहिती असून सुद्धा अनेकदा त्यांचं पतन होतं असं बघितलं जातं. विश्वामित्र ऋषी होते बघा, तर ते अष्टांग योगाचे साधक होते, पण ते भक्त नव्हते. तर जेव्हा वशिष्ठ मुनी तपस्या करताना विश्वामित्र ऋषींनी बघितलं, तर तेव्हा त्यांनी हे ठरवलं की मीही जंगलमध्ये जाऊन अशी तपस्या करणार आणि ब्रह्मऋषी बनणार, म्हणजे वशिष्ठ मुनींसारखंच मला बनायचं आहे. ब्रह्मज्योतीवरती ध्यान करून इंद्रियांना संयमित करून त्यांनी तो स्तर गाठायचा प्रयत्नही केला. पण लक्षात घेऊया इथे ते कृष्णांची भक्ती करत नव्हते, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारची तपस्या जरी केली तरी मग 3 वेळा त्यांचं पतन झालं. त्रिशंकूला त्यांनी स्वर्ग प्रदान करण्यामध्ये पहिल्यांदा त्यांचं तपोबल घटून गेलं. नंतर मेनका त्यांच्या समोर आली तेव्हा ते विचलित झाले, कामवासना जागृत झाली. आणि नंतर 3ऱ्या वेळेला जेव्हा रंभा आली अप्सरा, तर तेव्हा ते क्रोधित झाले आणि तिचं रूपांतर त्यांनी एका दगडामध्ये केलं. तर तेव्हाही त्यांचं तपोबल हे म्हणतात तसं घटलं होतं. तर हे जे विश्वामित्र होते ना, यांची आहे ना ती मी तुम्हाला सांगते, त्रिशंकू आणि विश्वामित्रांची. तर माताजी आवाज थोडा कट होतोय. आवाज कट होतोय का? बरं, होय. 1 मिनिट हा, मग मी व्हिडिओ बंद करते, मग ऑडिओ स्पष्ट मध्ये राहील. मध्येच काही वेळाच हा नक्की. हा हा, शक्य असेल, बरोबर, कारण इंटरनेटचा येतो प्रॉब्लेम कधी कधी. आता आता नाही हो आला तर मग मला सांगा हो हा. हो तर हो. हा हा, तर हा जो त्रिशंकू होता ना, एकदा वशिष्ठ ऋषींकडे गेला आणि तो काय म्हणाला की तुम्ही मला कुठलाही यज्ञ न करता स्वर्गात पाठवू शकाल का? आणि त्रिशंकू हा कसा होता, एक सौंदर्यवान राजा होता, अत्यंत म्हणजे काय म्हणतात तो दिसायला अत्यंत सुंदर असा तो राजा होता आणि त्याला सशरीर स्वर्गामध्ये जाण्याची इच्छा होती. आता वशिष्ठ ऋषी त्याला म्हणाले की तू अशा ह्या शरीराने, या भौतिक शरीराने तू स्वर्गात जाऊ शकत नाहीस, हा हट्ट तू सोडून दे. पण राजाची इच्छा होती की वशिष्ठ ऋषींनी त्याला त्यांच्या सिद्धीने एक अशी शिडी असलेला उंच पर्वत तयार करून द्यावा ज्याच्यावर चढून आता तो स्वर्गापर्यंत पोहोचू शकला असता. आता वशिष्ठ ऋषींनी त्याला सांगितलं त्रिशंकूला हे होऊच शकणार नाही. मग तो आता विश्वामित्र ऋषींकडे गेला आणि म्हणाला की बघा विश्वामित्र ऋषी, मी वशिष्ठ ऋषींकडे जाऊन आलो. वशिष्ठ मुनींना त्यांचा सर्व आदर करतात, ते खूप महान आहेत असं सर्वजण मानतात, पण बघा ते माझी इच्छापूर्ती काही करू शकले नाहीत. तर विश्वामित्र आपल्या कुटीमधून बाहेर आले. त्यांनी या त्रिशंकूची गोष्ट पूर्णपणे न समजून घेताच ते काय म्हणाले, वशिष्ठ करू शकले नाही, मी करू शकतो म्हणाले, सांग काय करायचं. आता हा त्रिशंकू म्हणाला की मला स्वर्गात जायचंय सशरीर, पण मला यज्ञ इत्यादी करायचे नाहीये त्यासाठी. तर विश्वामित्र म्हणाले मी आहे ना, मी पाठवतो तुला स्वर्गात, तुझ्याकडे पात्रता नाहीये स्वर्गात जायची.
पण माझ्या तपोबलाने मी तुला सशरीर स्वर्गामध्ये पाठवेन. आणि आपल्या तपोबलाचा वापर करून त्यांनी त्रिशंकूला स्वर्गामध्ये पाठवलं. आता स्वर्गामध्ये इंद्राने बघितलं की हा एक अयोग्य अपात्र व्यक्ती स्वर्गामध्ये कसा येतोय, काही यज्ञ न करता, आणि तेही सशरीर. तर इंद्राने वज्रप्रहार केला आणि या त्रिशंकूला स्वर्गातून हाकलवून लावलं. आता विश्वामित्रांना वाटलं की हा जर का त्रिशंकू परत आला तर सर्वजण माझ्यावर हसतील की मी त्याला स्वर्गामध्ये पाठवू शकलो नाही म्हणून. म्हणजे वशिष्ठही करू शकले नाहीत आणि विश्वामित्रही करू शकले नाहीत, असंच ते होऊन लोक म्हणतील की म्हणजे माझ्यावरती हसतील. म्हणून आता त्यांना वाटलं विश्वामित्रांना की मला आता माझं अधिक तपोबल लावून याला परत स्वर्गामध्ये पाठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता इंद्र आणि इतर देवता ज्यांनी त्रिशंकूला स्वर्गामध्ये प्रवेश दिला नव्हता त्यांच्या विरुद्ध सामना करता यावा म्हणून तपोबल प्राप्त करण्यासाठी विश्वामित्र परत एकदा आता ध्यानस्थ झाले. अनेक वर्ष ते ध्यानस्थच राहिले. म्हणजे स्वर्गातून हाकलवून दिलं होतं त्रिशंकूला आणि पृथ्वीवर पोचून न देण्यासाठी विश्वामित्रांचा प्रयत्न चालू होता. त्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वी याच्यामध्येच तो त्रिशंकू अडकला होता, ना इथला ना तिथला असं. आता तपोबल प्राप्त करून विश्वामित्र म्हणजे ध्यानस्थ बसले होते तपस्या करायला. आणि त्यांनी आपल्या तपश्चर्येने त्रिशंकूसाठी आता एक नवीन ग्रह तयार करण्याचं ठरवलं जिथे आता हा राहू शकला असता. आणि हे ऐकून आता इंद्र आदी देवता परत म्हणायला लागले की तुम्ही वेगळा ग्रह विश्वामित्र ऋषी का तयार करताय, ह्याच्यासाठी आम्ही ठेवून घेतलं असतं त्याला स्वर्गामध्ये. तुम्ही हा नवीन ग्रह आता नष्ट करून टाका आणि त्याला आम्ही आता स्वर्गात येऊ देतो. पण विश्वामित्र म्हणाले, त्यांचा विश्वास नव्हता इंद्रावरती, ते म्हणाले तुम्ही जरी त्रिशंकूला स्वर्गात येऊ दिलत ना तरी मी तयार केलेला ग्रह मी आता नष्ट करणार नाही. आता तुम्ही त्याला स्वर्गात येऊ देतायत पण माझा ग्रह मी नष्ट केला की परत त्याला तुम्ही स्वर्गामधून हाकलवून द्याल, तर मग मला परत अनेक वर्षांची तपस्या करावी लागेल तपोबल प्राप्त करण्यासाठी. तर तेव्हा इंद्र व देवता म्हणाले ठीक आहे, त्रिशंकू दोन्हीकडे राहू शकेल. मग म्हणजे तुम्ही तयार केलेल्या ग्रहावरही राहू शकेल आणि स्वर्गातही राहू शकेल, पण आमची एक विनंती आहे ती तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न करा. तर तेव्हा जेव्हा त्रिशंकू तुम्ही केलेल्या ग्रहावरती राहील तेव्हा त्याचं डोकं पृथ्वीकडे आणि पाय स्वर्गाकडे असतील अशा अवस्थेत तो राहील. तर त्यावरती विश्वामित्र तयार झाले आणि त्यांनी त्रिशंकूला बनवलेल्या त्या ग्रहावरती आता ह्या अशा अवस्थेमध्ये पाठवून दिलं. म्हणजे त्याचं डोकं पृथ्वीकडे आणि पाय स्वर्गाकडे अशा अवस्थेत तो त्रिशंकू राहिला. आता ही बघा, ही गोष्ट समजून घेतल्यावरती आपल्याला समजतं की विश्वामित्र ऋषींनी पूर्ण गोष्ट जाणून न घेताच रजोगुणाच्या आहारी येऊन हे कृत्य केलेलं होतं. रजोगुण म्हणजे काय, स्पर्धेचा गुण आहे बघा. मी अधिक श्रेष्ठ हे दाखवून देण्यासाठी मनुष्य असा प्रयत्न करतो, जे आता इथे विश्वामित्र ऋषींनी केलं. आणि जोपर्यंत आता हे आपल्याला समजायला पाहिजे, जो कोणी भक्त बनून कृष्णांच्या बरोबर जोडून घेत नाही तेव्हा तोपर्यंत त्याच्या हृदयामध्ये हे असे अनर्थ असतात. अनर्थ आहेत म्हणजे काय, रजोगुण आणि तमोगुणाचा प्रभाव आहे. तर त्यामुळे तशी परिस्थिती समोर आली की हे अनर्थ परत वरती येतात. आणि आपण जसं ते नेहमी डोंगराचं उदाहरण घेतो बघा, की आपण मुंबईवरून पुण्याला येतो आहे तर सह्याद्री पर्वत आपल्याला उन्हाळ्यामध्ये अगदी काय म्हणतात तसा असा ओसाड दिसतो, काही काळा त्याचं कातळ वगैरे पण दिसतं. पण नंतर पावसाच्या दिवसामध्ये पाऊस पडताच हिरवागार दिसू लागतो, काही दिवसात असतो. म्हणजे गवताचं बीज होतं आणि ते पावसाचं पाणी मिळताच ते आता उगवलं. किंवा आता एखाद्या भांड्यामध्ये विचार करा, गढूळ पाणी आपण भरून ठेवलेलं आहे आणि त्या भांड्याला आपण काही वेळ जर का तसं स्थिर राहू दिलं तर तो भांड्यातलं जे काही म्हणजे पाण्यामधली जी काही इम्प्युरिटी अशुद्धता असते ती खाली राहते, म्हणजे पाण्याच्या तळाला जाते तसंच ठेवलं पाणी तर. पण ढवळलं पाणी परत तर ते पाणी परत गढूळ होताना आपल्याला दिसतं. म्हणजे अशुद्धता आहे त्याच्यामध्ये, निघून गेलेली नाहीये. तसंच हे जे ज्ञानी असतात, कर्मी असतात किंवा योगी असतात यांच्या हृदयामध्ये वासना असतात. जरी वाटलं ना वासना निघून गेल्या तरी तसं ते होत नाही. पण जो भक्त असतो तो प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा आश्रय घेतो आणि किंवा शुद्ध भक्तांचा आश्रय घेतो. त्यामुळे म्हणजे ज्या शुद्ध भक्तांचं हृदय भगवंतांना समर्पित असतं, भगवत भक्तीमध्ये ते लीन असतात, त्यामुळे त्यांच्याकडून जेव्हा मार्गदर्शन अशा भक्ताला मिळतं तेव्हा तोही शुद्ध वैष्णव बनू शकतो. आणि असा भक्ताच्या मनामधून जे वासनांचं बीज असतं ते समूळ नष्ट होतं.
कारण भक्ती मार्ग हा एकमेव एवढा शक्तिशाली मार्ग आहे जो आचरण करायला सरळ सोपा आहे. आणि राजविद्या असंच म्हटलं गेलंय बघा भक्ती मार्गाला. जो हे सर्व अनर्थांचं जे आपल्या मूळ आहे ना हृदयातून ते समूळ त्याचा नाश करू शकतो असा हा शक्तिशाली मार्ग आहे. तर भौतिक जगामध्ये जो माया शक्तीचा प्रभाव आहे तो तिच्या 3 गुणांमुळे असतो. आणि ही 3 गुण जीवांना बद्ध करतात, जणू बांधूनच टाकतात. आणि या गुणांबद्दल आता या ज्ञानयोगाच्या जे अध्याय आहेत 13 ते 18 यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की ते कसे जीवाला बद्ध करतात, त्यांच्या प्रभावाने आपण काय करतो, या बंधनातून बाहेर निघण्याचा मार्ग कुठला, हे सगळं आपल्याला या शेवटच्या विभागामध्ये समजणार आहे. कृष्णांच्या भक्तीचा मार्ग हा एवढा शुद्ध मार्ग आहे की कुठल्याच प्रकारची ईर्ष्या किंवा द्वेष हे भक्ताच्या मनामध्ये नसतो. कुठल्याही प्रकारची कोणाला हानी पोचवावी अशी तो इच्छाही ठेवत नाही. पण जे आता ज्ञानी आहेत, कर्मी आहेत, ते आपल्या ज्ञानाचा, बुद्धीचा वापर उग्र कर्म किंवा उग्र कार्य करण्यासाठी बनवतात. जसं दुसऱ्याच्या विरुद्ध अणुबॉम्ब बनवण्याचं काम आहे किंवा तशी काहीतरी म्हणजे दुसऱ्याला नुकसान पोचवावं अशी ती कार्य करतात, ज्याचा वापर करून अनेकांची हानी होऊ शकते. म्हणजे एवढं ज्ञान प्राप्त केलं त्यांनी, पण दुसऱ्याला हानी पोचवू नये ही मात्र भावना त्यांच्यामधून गेली नाही. पण हा भक्त असा नसतो. कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत असं म्हटलं जातं. म्हणजे कृष्ण भक्त आहेत किंवा राम भक्त आहेत, अनावश्यक क्रोध ते करीत नाहीत, कुणाचा मत्सर करीत नाहीत, कुठल्या प्रकारचा लोभ ठेवत नाहीत आणि आपल्या बुद्धीने कुणाची हानी करणार नाहीत. मग ते काय करतात भक्त, तर ते सदैव भगवंतांच्या विविध भक्ती सेवेमध्ये जोडलेले असतात. म्हणजे भक्ती सुकृती म्हटली जाते अशा कार्यामध्ये ते संलग्न असतात. जप करणे, कीर्तन करणे, भगवद्गीता श्रीमद भागवतमचं श्रवण करणे, मंदिरामध्ये जाणे, तिथे सेवा करणे आणि भगवंतांच्यासाठी भोग बनवणे, पुस्तक वितरण करणे वगैरे अशा अनेक सेवांमध्ये ते जोडून घेतात. कुठल्याही परजीवाला क्लेश देत नाही, सर्वांना कृष्णांचा अंश मानतात आणि कुठलीही भौतिक लाभप्राप्तीची इच्छा त्यांच्या मनामध्ये नसते. ते त्यांचं म्हणजे ते असं भगवंतांना प्रार्थना करतात की कृष्णा मला कुठेही तू ठेव, पृथ्वीवर ठेव, स्वर्गामध्ये ठेव किंवा गोलोकामध्ये ठेव, जिथे पण मला ठेवशील मला तुमची भक्ती करण्याची संधी मिळू दे, ही एकमेव माझी इच्छा आहे. भक्तिमय सेवेमध्ये तुमच्या मला सदैव जोडून घेता येईल हीच माझी इच्छा आहे. तर हा शुद्ध भक्तांचा हा दिव्य गुण म्हटला जातो की त्यांना स्वतःची भौतिक लाभ काही नको असतात, भगवंतांच्या आनंदासाठी ते त्यांच्या सेवा कार्यामध्ये जोडलेले असतात. श्रीला प्रभुपादांचं उदाहरण घ्या बरं. अमेरिकेमध्ये राहिले, तिथेही त्यांनी कृष्ण भक्ती केली, सर्वांना कृष्ण भावनेचा प्रसार केला. वृंदावनमध्ये राहिले, तिथेही कृष्ण भक्तीमध्येच ते लीन राहिले. म्हणजे शुद्ध भक्त कुठेही असला तरी कृष्ण भावनेमध्ये तो स्थिर असतो, अशी ही सर्वोच्च स्थिती असते त्याची. ज्या स्थिती, ज्या स्तरापर्यंत आपल्याला पोचायचंय त्यासाठी आपण हे शिकतोय. अनन्य भक्ती म्हणजे काय हे जी कृष्णांनी आपल्याला सांगितली तो हा स्तर आहे जो आपल्याला गाठायचा आहे. तर हे सगळं आता आपण भक्ती योगामध्ये जाणून घेतलंय. आणि आता आपण ह्या 13व्या अध्यायाकडे जातोय आणि आजच्या अध्यायामध्ये 6 गोष्टींबद्दल आपण शिकणार आहे. कुठल्या 6 गोष्टी, तर क्षेत्र, क्षेत्रज्ञ, पुरुष, प्रकृती, ज्ञानम आणि ज्ञेयम बद्दल. तर यावर आधारित हा अध्याय आहे. समजायला थोडासा क्लिष्ट आहे कारण ह्याच्यातले शब्द जरा थोडेसे वेगळे आलेत, पण तरी आपण अत्यंत सोप्या पद्धतीने या 6 गोष्टींच्या बद्दल शिकून घेऊया. तर आता पहिला श्लोक वाचूया आपण. हो. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. 1 आणि 2 एकत्रच आहेत. चालेल. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवत गीता अथ त्रयोदशोऽध्यायः. श्री भगवानुवाच इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति मम प्राहुर् क्षेत्रज्ञ इति तद्विदः क्षेत्रज्ञ चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत क्षेत्रज्ञयोर्ज्ञा यो योर्ज्ञानं यत् यत् यत्यज ज्ञानं मत मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू का? हो पहिला हो, श्लोक वाचा वाचला मात. का? हा, पहिला. पहिला आणि दुसऱ्याचा एकत्र आहे बघा अनुवाद हो, माताजी.
त्याचा एकत्र आहे. पण पहिला श्लोक म्हटला का? हो, झाला ना. अं, झाला का आधी तो? हो, दोन्ही अरे झाले. सॉरी, मी जरा उशिरा जॉईन झाले. हा मला हा ही गोष्ट मी ऐकली सगळी त्रिशंकूची. ती हा कुठच्या हा निमित्ताने सांगितली हे नाही कळलं. म्हणजे पुढे जायच्या आधी म्हणून बरं विचारते बरं, मी. मी सांगते सांगते परत सांगते पण तुम्हाला. नाही, मला गोष्ट असंच मी मी ऐकली सगळी, फक्त त्याचं हा निमित्त काय होतं. हा निमित्त असं सांगितलं की आता आपण बघा माताजी भौतिक जगामध्ये आहोत, बरोबर ना? हो. भौतिक जगामध्ये मायाशक्तीचा प्रभाव असतो. हा हा. आणि मायाशक्तीला आपण एवढ्या हलक्यामध्ये घेऊ शकत नाही. जसे आता मोठे मोठे योगी होते, जसे हे आता विश्वामित्र ऋषी होते, अष्टांग हा. योगाचा प्रगत अभ्यास करणारे हे योगी होते. हा. त्यांचंही पतन झालं हे सांगण्यासाठी ही गोष्ट सांगितली. आता आपण भक्तियोग शिकून घेतलेला आहे, बरोबर ना? हो. भक्तियोगामध्ये आपली भक्तीचं बीज आपल्यामध्ये आता आलेलं आहे. पण मायाशक्तीच्या प्रभावामध्ये हे बीज आपल्यामध्ये अंकुरित होऊ देणार नाही. मायाशक्तीच्या प्रभावामुळे भौतिकाकडचं आकर्षण वाढतं आणि जोपर्यंत हम्म. आपण कृष्णांकडे जोडून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला हा धोका संभवतो. जसं आता हे प्रगत अष्टांग योगी होते विश्वामित्र ऋषी, पण हम्म. ते रजोगुणाच्या प्रभावाखाली आले आणि वशिष्ठ ऋषी जे करू शकले नाहीत ते मी करून दाखवतो म्हणून स्वतःचं तपोबल गमावून बसले या त्रिशंकूच्या कहाणीमध्ये. तर हम्म. हे आपल्याला आपल्याकडून होऊ नये म्हणून आता आपल्याला आपला बचाव करण्यासाठी हा ज्ञानयोग जे शेवटचे आता 6 अध्याय आपण शिकणार आहोत ना, त्याचं महत्व हे आहे. कारण नाहीतर भक्ती योगामध्ये तर आपण समजून घेतलं की कृष्णांची भक्ती सर्वश्रेष्ठ आहे, मग तिथे गीता संपली पाहिजे ना. म्हणजे हम्म. भगवद्गीतेचं जे सार आहे की माझी भक्ती करा मन्मना भव मत भक्तो, तर हा. तिथे थांबत नाहीत कृष्ण. पुढचे 6 अध्याय हे ज्ञान आता अर्जुनाला मिळतंय. त्याचं कारण काय आहे तर माया शक्तीपासून आपला बचाव करायचा. हम्म. म्हणून हे उदाहरण आपण घेतलं विश्वामित्र हा, म्हणजे ऋषींचं. माया हा शक्तीच्या प्रभावामुळे त्रिशंकू राजाला सदेह स्वर्गात जायचं होतं. हा आणि आणि विश्वामित्र ऋषी विश्वामित्र ऋषी रजोगुणाच्या हे प्रभावाखाली होते. रजोगुणाच्या प्रभावाखाली होते. आणि हा थोडा अहंकार पण मला वाटलं त्यांच्यात हा असेल तर. हा हा म्हणजे म्हणजे होते, वशिष्ठ ऋषी नाही तपोबल म्हणले तर मी करण्याची करून दाखवतो. कपॅसिटी आहे. बरोबर. मी करून म्हणजे दाखवतो असं. मी करून दाखवतो. अष्टांग योगी होते, तपस्या आणि तपोबल त्यांच्याकडे आणण्याची सिद्धी प्राप्त केलेली होती, पण कृष्णांच्या बरोबर जोडलेले नसल्यामुळे त्यांनी हा. तपोबल रजोगुणाच्या प्रभावाखाली वापरलं. रजोगुण आणि तमोगुण म्हणजे अनर्थ आहेत. हा हा. हे समजून घ्यायला पाहिजे. तर इथून आता आपल्याला शिकून काय घ्यायचंय की मायाशक्तीचा प्रभाव आहे हा, जो कोणावरही होऊ शकतो कारण आपण भौतिक जगामध्ये आहोत. मग ही मायाशक्ती आपल्या समोर जी काही प्रलोभनं टाकेल, जे काही अडथळे तयार करेल, यांना पार कसं करायचं ते ते कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊनच पार होऊ शकतं. हे ज्ञान आपण मागून घेतलं भक्ती योगातून. पण ही मायाशक्ती कुठच्या प्रकारची आपल्या समोर प्रलोभनं टाकते, कशा प्रकारे टाकते, ते आता हे ज्ञानयोगामध्ये आपण शिकणार आहोत. हम्म हा. हा हा वाचते. संदर्भ होता तो. हा, वाचते. हा अह, अर्जुन, हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, पहिल्या श्लोकाचा. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, मला प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि ज्ञान व ज्ञेय याबद्दल जाणून घ्यायची इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, हे कौंतेया, या शरीराला क्षेत्र म्हटले जाते आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटले जाते. आणि तिसऱ्याचा आहे, हे भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण. आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय. हे माझे मत आहे. हरे हा कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता क्षेत्र म्हणजे काय तर कृष्णांनी सांगितलंय क्षेत्र म्हणजे आपलं शरीर, ज्याला कार्यक्षेत्र म्हणूया. जसं कारण आपण शरीराच्या द्वारे कार्य करतो म्हणजे म्हणून त्याला कार्यक्षेत्र किंवा क्षेत्र म्हटलंय. आता बघा प्रत्येकाचा आपला जन्म हा वेगवेगळ्या परिस्थितीत झालेला आहे. तर आपण उदाहरणांनी समजून घेऊया की हे क्षेत्र किंवा कार्यक्षेत्र म्हणजे नक्की काय. आता माळी बघा, तो कसं करतो, बागेमध्ये काम करतो, मग झाडं छाटण्याचं काम असतं, नवीन रोपं लावण्याचं काम असतं, मग पाणी देतो तो झाडांना, खत देतो. तर म्हणजे हे बाग जे आहे ना हे त्याचं कार्यक्षेत्र आहे जिथे तो ही कर्म करतो वेगवेगळे. कोणी आता न्हावी असेल तर विचार करा, केस कापणे, दाढी करणे कोणाची, अशा वेगवेगळ्या प्रकारची कामं तो आपल्या दुकानामध्ये करतो. मग कात्र्यांचा वापर करेल, फण्यांचा वापर करेल, त्याच्या दुकानामध्ये मोठे मोठे आरसे असतील, हे त्याचं कार्यक्षेत्र झालं.
किंवा आता लहान मुलं बघा, बिल्डिंग मध्ये पार्क वगैरे असेल तर ते खेळतात त्याच्यामध्ये, कधी घसरगुंडीवर बसतात, कधी झोपाळ्यावर बसतात. अशा विविध गोष्टी करण्यामध्ये त्यांचे 2-3 तास सहज निघून जातात. म्हणजे हे प्ले ग्राउंड हे त्यांचं कार्यक्षेत्र झालं. तसंच एक आपल्याला पण एक भूमिका मिळालेली आहे बघा या जन्मामध्ये. आपण विविध कार्य करत असतो, नातेसंबंध जपत असतो, पण आपल्याला हे जे जीवन दिलेलं आहे तर कोणी जीवन दिलं यांच्याबद्दलच आपण हे विसरून जातो, म्हणजे भगवंतांच्या बद्दल. जशी लहान मुलं बघा 4-5 वेळा घसरगुंडीवर बसतात, तिथून कंटाळा आला की त्या दुसऱ्या झोपाळ्यावर जाऊन बसतात. तिथे करता करता म्हणजे म्हणजे उंच झोका गेला, त्याच्यावरून घसरले, पडले, खरचट, रड थोडा वेळ रडतात, म्हणजे कधी सुख आलं कधी दुःख आलं. तसंच आपलं हे शरीर म्हणजे क्षेत्र आहे, ज्यामध्ये इच्छा आहेत, द्वेष आहेत, काही आवडी आहेत, काही नावडी आहेत. आणि ही वेगवेगळी कार्य करत असताना या शरीराने आपण सुख आणि दुःख भोगतो. आता क्षेत्रज्ञ हे क्षेत्र झालं. हं? क्षेत्र समजलं का सगळ्यांना? क्षेत्र म्हणजे हो. कार्यक्षेत्र किंवा आपलं शरीर. हं? आता आपण हम्म. दुसरा भाग बघतोय, दुसरं उत्तर. क्षेत्रज्ञ. क्षेत्रज्ञ म्हणजे काय? क्षेत्राला जाणणारा. क्षेत्राला जाणणारा कोण असतात? तर 2 जण असतात असं कृष्ण म्हणालेत. एक आपला आत्मा आणि एक परमात्मा. आता हे समजून घेऊया. आता समजा एक राजा आहे बघा, आणि त्याने आपल्या राज्यातील सगळ्यांना जमिनीचा एक एक तुकडा दिला आणि सगळ्यांना सांगितलं की या तुकड्यावरती आता तुम्ही धान्य उगवा. म्हणजे आता खरं तर ही सर्व जमीन राजाची आहे, पण एक एक तुकडा त्याने प्रत्येकाला दिला आहे. म्हणजे मूळ स्वामी राजा आहे त्या जमिनीचा, पण राज्यातील इतर सर्वजण हे आता राजाकडून हा जमिनीचा तुकडा मिळाल्याने दुय्यम स्वामी झालेले आहेत. तसंच भगवंतांनी आपल्याला एक शरीर दिलं आहे, त्यामध्ये आपला आत्मा स्थित आहे, आणि प्रत्येक शरीरात भगवंत पण स्थित आहेत आत्म्याच्या बरोबर, परमात्मा म्हणून. म्हणजे या क्षेत्राला जाणणारे, शरीराला जाणणारे 2 क्षेत्रज्ञ आहेत, एक आत्मा आणि दुसरा परमात्मा. म्हणजे शरीरात आत्मा वास करतो आणि परमात्माही वास करतो. पण आता फरक काय आहे दोघांमध्ये? तर कृष्ण म्हणतात परमात्मा म्हणून मी सर्व शरीरात वास करतो, पण आत्मा हा त्या शरीरापुरता मर्यादित असतो. त्यामुळे आत्म्याची जाणीव ही त्या शरीरापुरती असते, जो त्या शरीरामध्ये स्थित आहे. आता बघा, मुंगी चावली मला, तर हे मला जाणवेल, त्याची संवेदना ही मला जाणवेल. माझ्या म्हणजे माझ्या शरीरापुरती ती संवेदना मर्यादित आहे. कोणी माझ्या शेजारी बसलेलं असेल तरी ही जाणीव त्या व्यक्तीला होणार नाही. पण भगवंत कसे आहेत? परमात्मा म्हणून सर्व क्षेत्रांचं त्यांना ज्ञान आहे, कारण ते सर्व क्षेत्रांमध्ये वास करतात. सर्व क्षेत्रेषु भारत असं म्हटलेलं आहे. त्यामुळे त्या प्रत्येक शरीराबद्दलच्या सर्व गोष्टी ते जाणतात, सर्व क्षेत्रांबद्दल जाणतात. आता म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हे आपल्याला या पहिल्या 2 श्लोकांमधून कळलं. आता तिसऱ्या श्लोकामध्ये कृष्ण काय म्हणालेले आहेत की ज्ञानम बद्दल कृष्णांनी सांगितलंय. तर ज्ञान म्हणजे काय? तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यामधला फरक जाणणे ह्याला ज्ञान म्हटलेलं आहे. आणि ज्ञेयम, ज्ञेयम म्हणजे काय? ज्ञानाद्वारे जे जाणून घ्यायचं आहे किंवा ज्ञान घेण्याच्या मागचं ध्येय काय आहे, त्याला ज्ञेयम म्हटलेलं आहे. आता ज्ञानाच्या मागचं ध्येय काय? तर आत्मा कोण आहे, परमात्मा कोण आहे, आत्मा आणि परमात्मा यांचं नातं काय आहे, हे ज्ञानाच्या द्वारे योग्य प्रकारे जाणून घेणं हे ज्ञानाचं ध्येय आहे किंवा ज्ञेयम म्हटलेलं आहे. आता आत्म्याला परमात्म्याची प्राप्ती करायची आहे, भगवंतांची प्राप्ती करायची असेल तर पुढे याच अध्यायामध्ये 20 गुण सांगितलेले आहेत. हे 20 गुण म्हणजे ज्ञान आहे, आणि आत्मा आणि परमात्म्याला जाणणं हे ह्या जीवनाचं ध्येय आहे, म्हणजे ध्येय आहे. आणि हे ध्येय गाठण्यासाठी ज्ञान आपल्याला घेतलं पाहिजे, म्हणजे हे 20 गुण आपल्यामध्ये आणले पाहिजेत, ज्याद्वारे आत्मा कोण, परमात्मा कोण, त्यांचं आपापसातलं काय नातं आहे हे आपण समजून घेऊ शकतो. आता याच अध्यायाला बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं प्रकृती, पुरुष आणि चेतना असंही नाव आहे या अध्यायाचं. भौतिक प्रकृती आपल्याला माहितीये ही कशी असते? जड प्रकृती आहे. आता आपलं शरीर हे क्षेत्र हेही जड प्रकृती आहे, पण त्यामध्ये स्थित क्षेत्रज्ञ हा चेतन आहे. आता हे समजण्यासाठी बघा, आपल्याला गाडी आणि ड्रायव्हर यांचं उदाहरण घेऊ शकतो. गाडी कशी आहे? जड आहे. गाडी चालवणारा ड्रायव्हर चेतन आहे. ड्रायव्हर जर का नसेल तर गाडी चालेल का? आपण नाही चालणार. म्हणजे आजकालच्या टेस्लाचं उदाहरण सोडून द्या, पण आपण नेहमीच म्हणूया की नेहमीची गाडी नाही चालू शकणार ड्रायव्हरच्या. तसंच आहे आपलं शरीर, जर का शरीरामध्ये क्षेत्रज्ञ नसेल, आत्मा परमात्मा नसेल तर चालू शकेल का?
नाही चालू शकणार, मृत शरीर म्हणतात त्याला. म्हणजे पुरुष आणि क्षेत्रज्ञ हे दोन्ही चेतन आहेत. पुरुष काय करतात? पुरुष म्हणजे कृष्ण म्हटलेलं आहे, जे प्रकृतीला चालवतात. प्रकृती आपल्या आपण कार्य करू शकत नाही. नियंत्रक कोण आहेत? कृष्ण आहेत, पुरुष आहेत. आणि क्षेत्रज्ञ हे क्षेत्राला चालवतात. हे दोन्ही चेतन आहेत. पण प्रकृती आणि शरीर म्हणजे क्षेत्र हे दोन्ही जड आहेत. एवढं समजलं का आता? काही इथपर्यंत काही कठीण वाटतंय का? तर तुम्ही आता विचारा. क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा ना, म्हणजे? दोन्ही दोन्ही क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आणि परमात्मा दोन्ही, दोघही क्षेत्रज्ञ आहेत. हा. अच्छा, बर. हा, क्षेत्रज्ञ म्हणजे शरीराला जाणणारे. हा. हा. आणि कोण दोन जण शरीराला जाणतात? तर आत्मा आणि परमात्मा दोन्ही जाणतात. पण ओ. आत्म्याची जाणीव कशी आहे? शरीरापुरती मर्यादित आहे, बरोबर ना? हम्म. परमात्मा सर्व शरीरांबद्दल जाणतो, म्हणजे त्यांच्या क्षमतेमध्ये फरक आहे. ते हम्म. आता अजून पुढे मी सांगतेय. पण हम्म. हे इथपर्यंत समजलं ना, जड आणि चेतन ह्यातला फरक समजला पाहिजे. की हो. प्रकृती कशी आहे? जड आहे. चालवली जाते कोणाद्वारे? चेतन पुरुष म्हणजे कृष्णांच्या द्वारे, भगवंतांच्या द्वारे. तसंच हम्म. आपलं शरीर म्हणजे क्षेत्र हे देखील जड आहे. चालवलं जातं कोणाद्वारे? चेतन क्षेत्रज्ञामुळे. दोन क्षेत्रज्ञ आहेत. हम्म. आता परमात्मा हा पण क्षेत्रज्ञ आहे आणि आपला आत्मा पण क्षेत्रज्ञ आहे. आणि दोन्ही स्थित आहेत या क्षेत्रामध्ये म्हणजे शरीरामध्ये. मग हो. कृष्ण इथे सांगतात की मी सर्व क्षेत्रांचा ज्ञाता आहे. समजलं ना? कारण ते परमात्मा आहेत. सर्व क्षेत्रांचं ज्ञान त्यांना आहे. पण जो आत्मा आहे तो ज्या शरीरात स्थित आहे त्याच शरीराचं ज्ञान त्याला आहे. त्याला इतर शरीरांच्या बद्दलचं ज्ञान असू शकत नाही. हम्म. मुंगीचं जसं की उदाहरण छान आहे ते. मुंगी चावल्याचं उदाहरण छान आहे. हा हा म्हणजे आपल्या शरीरापुरती आहे, हा, बरोबर ना? म्हणजे त्याच्यावरनं हा आपल्याला लक्षात येतं की हा जीवात्मा म्हणजे फक्त आत्मा त्या एकाच शरीरापुरता, आणि बरोबर. परमात्मा हा त्या शरीरामध्ये पण असतोच, पण इतर हा सर्व जिवंत शरीरामध्ये शरीरांमध्ये प्रेझेंट आहे. असतो. हा. आता हे पुढचं उदाहरण घेतल्यावरती बघा अजून तुम्हाला स्पष्ट होईल. जसा एखादा आता शेतकरी आहे, तो ज्या जे त्याचं शेत आहे तर त्या शेतामध्ये त्याने कुठलं पीक कुठल्या भागामध्ये त्या शेताचं लावलेलं आहे त्याची पूर्ण माहिती त्या शेतकऱ्याला आहे. की त्याने काय गव्हाचं पीक इकडच्या बाजूला लावलंय, कुठलं डाळीचं पीक इथे लावलंय, कुठे पाण्याचा तलाव आहे जो पाणी पुरवठा करतोय शेताला. म्हणजे त्याच्या स्वतःच्या शेताबद्दलची पूर्ण माहिती या शेतकऱ्याला आहे. म्हणजे ह्याची जाणीव जणू त्या शरीरामध्ये स्थित आत्म्यासारखी आहे. समजलं का? म्हणजे त्या शरीरापुरती मर्यादित, ह्याची जाणीव त्या शेतापुरती मर्यादित आहे शेतकऱ्याची. हम्म. पण आकाशामध्ये स्थित जो सूर्य आहे तो वरती असल्याने त्याला त्या गावातल्या सर्व शेतांबद्दलची माहिती आहे. हा. हम्म. जणू त्याची जाणीव परमात्म्यासारखी आहे, सर्व शरीरांच्या बद्दल तो जाणतो. हम्म. आता स्पष्ट झालं ना कसं आहे ते? हा. त्यामुळे भगवंतांना सर्व शरीराचे परम अधिपती किंवा हम्म. सर्व शरीरांचे स्वामी म्हटलं जातं. हम्म. दोन क्षेत्रज्ञांच्या पैकी परमात्मा अच्युत आहे, ज्याचं कधीही पतन होत नाही. अच्युत म्हणजे ज्यांचं कधी पतन होत नाही असे आहेत आणि श्रेष्ठ आहेत. आणि आत्मा जो दुसरा क्षेत्रज्ञ आहे तो कसा आहे? पतनाधीन आहे म्हणजे च्युत आहे आणि गौण आहे. आता ह्या दोन्ही मधला हा फरक आहे बघा. आपण दोन फरक हम्म. जाणून घेतले. पहिला म्हणजे जाणीव शरीरापुरती मर्यादित आहे एका क्षेत्रज्ञाची, आत्म्याची. पण हम्म. हम्म. परमात्मा कसा आहे? सर्व शरीरामध्ये स्थित असल्यामुळे सर्व शरीराचा ज्ञाता आहे. मग हम्म. हम्म. परमात्मा हा श्रेष्ठ आहे आणि अच्युत असा आहे, म्हणजे त्यांचं कधीही पतन होत नाही. पण आत्मा कसा आहे? पतनाधीन आहे म्हणजे च्युत आहे आणि गौण स्वरूपाचा आहे. मग आत्म्याची भौतिक प्रकृतीवरती स्वामित्व गाजवण्याची इच्छा असते. म्हणजे काय असते? भोगवृत्ती असते म्हणूया. म्हणून आत्मा विविध शरीर धारण करतो. पण असं असलं तरी या प्रत्येक शरीरामध्ये नियंता म्हणून कोण असतात? भगवंत उपस्थित असतात. हम्म. प्रत्येक शरीरामध्ये कृष्ण परमात्मा रूपामध्ये उपस्थित असतातच. आणि हा परमात्मा क्षेत्र म्हणजे शरीर आणि आत्मा या दोघांचाही नियंत्रक असतो. आपण म्हटलं हम्म. ना जड आणि चेतन. हो. शरीर बघितलं तर जड आहे. जोपर्यंत त्याच्यामध्ये आत्मा आणि परमात्मा नाहीत म्हणजे चेतन नाही तोपर्यंत ते जडच आहे असं. हम्म. हा म्हणजे हे आपल्याला हो. तिथपर्यंत आता समजलं. हे 3 श्लोकांमधून आपण समजून घेतलं. आता आपण चौथ्या श्लोकाकडे जाऊया. हम्म. हा आता हा वाचा बरं माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ऋषिभिर्बहुधा गीतम्
छंदोभिर्विविध विविर अ, विविधै नाही. हरे कृष्ण, नंबर तुम्ही वेगळे. माताजी पाचवा वाचताय. चौथा वाचायचा, तत्क्षेत्रम यच्च यादृक्. अच्छा, तिसरा मग बरं ठीक आहे. हा, नंबर चौथा वेगळे चौथा. आहेत पुस्तकातले. अ, बर. हरे कृष्ण. हं. तच्छेत्रं यच्छ यदृश्च यदिका यद्विकारी यतच्यत् स च यो प्रभावश्च तत्स तत्सम तत्समासेन मे शृणु. हरे कृष्ण. आता कृपया माझ्याकडून क्षेत्र आणि त्याचे स्वरूप, त्याच्यामध्ये कोणते बदल होतात, त्याची निर्मिती केव्हा होते, त्याचा ज्ञाता कोण आहे आणि क्षेत्रज्ञाचा काय प्रभाव आहे, याचे संक्षिप्त वर्णन ऐक. हरे कृष्ण. हा, आता या श्लोकामध्ये आणि पुढच्या काही श्लोकांमध्ये कृष्ण काय सांगतात, तर हे जे आपलं शरीर आहे, क्षेत्र आहे, याचं स्वरूप कसं आहे, कुठल्या पदार्थांपासून हे क्षेत्र बनलेलं आहे, हे 13.6 मध्ये सांगितलेलं आहे. कोणाच्या नियंत्रणाखाली हे क्षेत्र कार्य करतं, त्याच्यामध्ये कसे बदल होतात, या क्षेत्राचं प्रयोजन काय आहे, असं पुढे आता आपल्याला 21-22व्या श्लोकापर्यंत कृष्णांनी हे ज्ञान दिलेलं आहे. आत्म्याचं ध्येय काय आहे, या सर्व गोष्टींचं ज्ञान मनुष्याला असलं पाहिजे. आता हे जे कृष्ण ज्ञान देणार आहेत ना, कृष्ण म्हणतात हे ज्ञान असणं फार महत्वाचं आहे. आत्मा परमात्मा यांचं आपापसातलं नातं काय आहे, आत्म्याची शक्ती किती आहे, परमात्म्याची शक्ती किती आहे, हे सर्व ज्ञान जीवाला असणं खूप आवश्यक आहे. आणि हे ज्ञान योग्य प्रकारे प्राप्त केल्याने मनुष्याला स्पष्टपणे समजेल की आत्मा आणि परमात्मा हे भिन्न आहेत. ज्ञान घ्यायचं आणि ज्ञानाचं ध्येय काय आहे की आत्मा आणि परमात्मा यातला फरक जाणून घेणं. आणि का हा जाणून घेणं आवश्यक आहे, कारण आत्म्याला परमात्म्याची प्राप्ती करायची आहे. हे ज्ञानाने जाणून घेण्याचं ध्येय आहे, त्यासाठी हे ज्ञान घेतोय आता आपण. आत्म्याची शक्ती ही परमात्म्याच्या शक्तीपेक्षा सूक्ष्म आहे. म्हणजे परमात्मा कसा आहे, श्रेष्ठ आहे, विभू आहेत, आणि आत्म्याची शक्ती ही सूक्ष्म आहे. हेच भगवंत आणि जीव यांच्यामधलं नातं आहे. भगवंत आणि जीव हे एक समान नाही आहेत, त्यासाठी आपल्याला हे सर्व समजून घेणं आवश्यक आहे. आता पुढचा श्लोक समजून घेण्यापूर्वी परत एकदा आता आपण आतापर्यंत काय शिकलो हे पटकन रिवाइज करू आणि पुढे जाऊ. आत्मा आणि परमात्मा यामधला फरक आपल्याला जाणून घेणं हे खूप महत्वाचं आहे. कारण आत्मा जो आहे आणि परमात्मा आहे हे दोघही क्षेत्रज्ञ आहेत. तरी पण आत्मा कसा आहे, अणुस्वरूपात आहे. आत्म्याचा आकार हा आपण जाणून घेतलाय, केसाच्या टोकाचा 10,000वा भाग एवढा तो लहान असतो. पण परमात्मा कसा आहे, विभू आहे. आणि आत्म्याला तो ज्या शरीरामध्ये स्थित आहे त्या शरीराबद्दलच ज्ञान असतं, पण परमात्म्याला सर्व शरीरांच्या बद्दलचं ज्ञान असतं. आत्मा हा शरीराचा दुय्यम स्वामी असतो आणि परमात्मा हा सर्व शरीरांचा मूळ स्वामी असतो. आत्म्याचं पतन होऊ शकतं, पण परमात्म्याचं पतन कधीही होऊ शकत नाही. आत्मा हा कनिष्ठ असतो, सेवक असतो, पण परमात्मा कसा आहे, श्रेष्ठ आहे, स्वामी आहे. जीवात्मे किती असतात, अगणित असतात, पण परमात्मा मात्र एकच असतो. आता हे आपण इथपर्यंत समजून घेतलं. आता आपण 5व्या श्लोकाकडे जाऊ. आता इथे काही शंका आहे का, पहिल्या 5 हम्म, श्लोकांमध्ये? नाही. हा, आता 5वा. हा. हा. हरे कृष्ण. ऋषिभिर्बहुधा गीतं छन्दोभिर्विविधैः पृथक् ब्रह्मसूत्रपदैश्चैव हेतुमद्भिर्विनिश्चितैः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण इथे गुरु म्हणून अर्जुनाकडे बोलत आहेत. आणि जे गुरु असतात बघा, ते विद्यार्थ्यांना शिकवताना त्यांचे जे पूर्व आचार्य असतात त्यांच्या काही गोष्टींचं प्रमाण म्हणून देतात. जसं आता आपण इथे शिकतो, आपण शिकताना
श्रीला प्रभुपाद यांनी सांगितलेल्या कुठल्या तरी प्रवचनाचा किंवा कुठल्या तरी श्लोकाचा आधार घेऊन आपण समजून घेतो बघा. तसंच कृष्ण इथे अर्जुनाला प्रमाण ठेवून ज्ञान देत आहेत. तर दोन शब्द आहेत बघा श्लोकामध्ये, ब्रह्मसूत्र आणि ऋषीविही. म्हणजे अधिकृत किंवा आदर्श व्यक्तींना प्रमाण घेऊन हे ज्ञान दिलेलं आहे अर्जुनाला. ब्रह्मसूत्र म्हणजे ज्याला शास्त्र म्हणूया, आणि ऋषी म्हणजे साधू, प्रगत असे साधू. शास्त्र आणि साधू यांचा आधार घेऊनच कृष्णांनी अर्जुनाला हे ज्ञान दिलं. तर श्रीला प्रभुपादही सांगतात की जेव्हा आपण कोणाला शिकवतो तेव्हा एखादा श्लोकाचा संदर्भ घेऊन आपल्याला हे त्यांना समजावून सांगायला पाहिजे. तेच आता आपण इथे शिकतोय या श्लोकामध्ये. तर आता आपण समजून घेतलं की हा जो आत्मा आहे आधारासह हा आधार किंवा एक आधारासह आपण प्रमाण प्रमाण प्रमाण. म्हणजे जसं आता आपण आधीच्या श्लोकाचा संदर्भ घेतो बघा, की अमक्या श्लोकामध्येही कृष्ण हेच म्हणाले होते. हा संदर्भ घेतला ना, म्हणजे प्रमाण दिलं बघा आपण. हा हे हे सांगणं आपल्याला जमलं पाहिजे. हेच कृष्णांनी अर्जुनाला सांगितलं. म्हणून ऋषी आणि ब्रह्मसूत्र म्हणजे शास्त्र यांचं प्रमाण देऊन त्यांनी अर्जुनाला हे ज्ञान दिलं. आता ह्या श्लोकाचं तात्पर्य तुम्ही वाचलीत ना मधल्या, त्याच्यामध्ये अनेक उपनिषदांचा वगैरे संदर्भ आपल्याला घेतलेला सापडतो. तर हे आपण ज्या वेळेला गृहपाठ मध्ये तात्पर्य वाचू काही, तर तेव्हा आपल्याला हे सापडेल. खूपदा अनेक उपनिषदांचा तिथे उल्लेख केले गेलेला आहे. आता हे आपण आता समजून घेतलं बघा आतापर्यंत, की आत्मा हा कसा आहे, आपल्या शरीरामध्ये स्थित आहे. आणि शरीर हे जे आहे आपलं ते परिणाम आहे. या परिणामाला काहीतरी कारण असलं पाहिजे. जसं आता आपण बघा खूप दूर दिसतो आपल्याला, तेव्हा आपल्याला माहिती असतं की कुठेतरी आग लागली आहे, म्हणजे अग्नी पेटला आहे म्हणून हा धूर आहे. किंवा आता खुर्ची टेबल जे आपण वापरतो, हा परिणाम म्हटला जातो. ह्याच्या मागचं कारण काय आहे, तर झाडाचं लाकूड आहे. तसंच आपण परिणाम आहोत, आणि या मागचं कारण काय आहे, कृष्ण आहे. कृष्णांपासून आपण आलेलो आहोत. आता आपलं हे जे दिसतं एकमेकांना, त्याला स्थूल शरीर म्हणतात, जे पंचमहाभूतांचं बनलेलं आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. आणि या बाह्य शरीराच्या आतमध्ये आपले सगळी महत्वाचे असे अवयव असतात. एक संरचना असते म्हणूया. रक्तवाहिन्या असतात, स्नायू असतात, हाडांची एक रचना असते. तर आता आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलंय की या म्हणजे आपण वैदिक शास्त्रामध्ये म्हणूया, की हा जो आत्मा असतो ना, आता हा शरीरामध्ये स्थित असतो. आणि जे आपल्याला भौतिक जगामध्ये जे शास्त्र शिकवलं जातं, म्हणजे मेडिकलचा अभ्यास जे विद्यार्थी करतात, त्या वैद्यकीय शास्त्रामध्ये कुठेही आत्म्याचा उल्लेख नसतो. जे आवाज स्थूल येत नाही दिसत आहे. माताजी. हा, आवाज येत येत नाहीये? नाही, नाही, बंद झालं. फ्लिकर होतोय. हा. फ्लिकर फ्लिकर होतोय का? होतोय आवाज. बरं, मी परत आता रिपीट करते, बघा परत मेडिकलचं नाही ज्ञान आलं. म्हटलात ना तिथपासून. हा हा, बर. आता हे आपली एक बाह्य शरीर आपण म्हटलं, जे स्थूल शरीर, याच्या आतमध्ये आपल्या सगळी म्हणजे महत्वाच्या रचना असते. रक्तवाहिन्या असतात म्हणूया, स्नायू, हाड, अशी ती रचना असते. हम्म. आणि याबद्दलचं ज्ञान आपल्याला मेडिकल शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण जो आत्मा आहे, ज्याचा उल्लेख आपण नेहमी करतो, त्या आत्म्याचा उल्लेख कुठेही वैद्यकीय शास्त्रामध्ये केलेला नाही. जे स्थूल दिसत आहे त्याबद्दलचं ज्ञान आहे. हम्म. म्हणजे काय, हृदय कसं काय म्हणजे कार्य कसं करतं, मेंदू कार्य कसं करतो, आपल्या किडनी कार्य कशा करतात, याबद्दलचं ज्ञान वैद्यक शास्त्राला आहे. पण या शास्त्रामध्ये सूक्ष्म अशा आत्म्याबद्दलचं काहीही ज्ञान दिलं जात नाही. शरीराची ही जी रचना आहे, यंत्रणा, ती एका विशिष्ट प्रकारे कार्यरत असते, हे आपल्याला माहितीये. आणि त्याच्यामध्ये काही बिघाड झाला तर आपल्याला त्याची लक्षणं दिसतात शरीरावरती. मग वैद्यकीय शास्त्रात या लक्षणांवरती उपचार आहेत, पण ही रचना मुळात कार्यरत कशी आहे याबद्दल काही माहिती देता येत नाही त्यांना. तसंच दोन व्यक्ती ज्यांचा एकच आजार आहे, एकसारखेच रोगाने त्यांना पीडित आहेत, मग उपचारही त्यांच्यावरती एकाच प्रकारचे केले तर दोघांचा प्रतिसाद वेगळा असतो. एक जण प्रतिसाद देतो, एक जण प्रतिसाद देत नाही. याचं कारण का वेगळं आहे हेही वैद्यकशास्त्र सांगू शकत नाही. याचं कारण काय आहे, खरं तर आत्म्याचा तिथे प्रेझेन्स हा खूप महत्वाचा आहे, ज्याच्याबद्दल वैद्यकशास्त्राला माहिती नाहीये. आता जे या शरीराला कार्यरत ठेवण्याच्या मागचं कारण किंवा चैतन्य म्हटलं जातं, तो हा आत्मा आहे, ज्याचा प्रभाव शरीरभर असतो. आता जरी आत्मा हा हृदयामध्ये स्थित आहे असं आपण म्हणतो ना, तरी तुम्ही बघा आपल्या डोक्यावरचेही केस वाढतात आणि पायाची नखं पण वाढतात, बरोबर ना?
हम्म पायालाही संवेदना होते, तसंच चेहऱ्यालाही संवेदना असते स्पर्श झाल्याची किंवा हम्म काही दुखल्याची. म्हणजे आत्म्याच्या अस्तित्वाचा प्रभाव हा संपूर्ण शरीरभर असतो. हे कसं शक्य असतं, तर आत्म्याच्या कोशांमुळे किंवा आवरणांमुळे शक्य असतं. तर आता ही जे आत्मा जो असतो आपला, हा 5 आवरणांमध्ये असतो, ज्याला पंचकोश असं म्हटलं गेलेलं आहे. मग ही 5 आवरणं कुठली? तर आता सगळ्यात सूक्ष्म आवरणापासून बाह्य आवरणापर्यंत समजून घ्यायची. आनंदमय हा सगळ्यात सूक्ष्म कोश आहे. त्याच्यानंतर विज्ञानमय कोश, त्याच्यानंतर ज्ञानमय किंवा मनोमय कोश, मग प्राणमय कोश, आणि सगळ्यात बाह्य हा अन्नमय कोश. आता सगळ्यात बाहेरचा जो बाह्य कोश आहे त्याला अन्नमय कोश म्हटलेलं आहे. अन्नमय कोशाचा संबंध आपल्या स्थूल शरीराशी असतो. बाह्य शरीर जे आहे, आता स्थूल शरीर निरोगी ठेवायचं असेल तर आपल्याला या शरीराची उत्तम प्रकारे काळजी घ्यावी लागते. मग चांगल्या प्रकारचं अन्न खाणं, पौष्टिक खाणं खाणं, पाणी भरपूर पिणं, व्यायाम करणं, हे असं सगळं करावं लागतं. आणि अष्टांग योगामध्ये जी आपण आसन पद्धती शिकलो ना, याचा संबंध या अन्नमय कोशाकडे खूप जवळचा असतो. पण केवळ अन्नमय कोशाचा संबंध शरीर निरोगी राहीलच, म्हणजे अन्नमय कोश जपला तर शरीर निरोगी राहील असं होत नाही. अन्नमय कोशापेक्षा सूक्ष्म असलेल्या सर्व कोशांचा परिणाम हा आपल्या शरीरावरती होत असतो. म्हणजे ओव्हरऑल हेल्थ जर का उत्तम ठेवायची असेल तर सर्व कोश हे नीटपणे कार्य करत असले पाहिजेत. तेव्हाच आपलं शरीर अगदी म्हणजे निरोगी राहू शकतं. अन्नमय कोश सगळ्यात बाहेरचा असल्यामुळे सगळ्यात अधिक व्हल्नरेबल असतो. म्हणजे काय म्हणूया, नाजूक असतो, कारण तो बाह्य असतो सगळ्यात. आणि ह्याची ज्यांची चेतना या अन्नमय कोशापर्यंत प्रगत झालेली आहे, त्यांना ते आपल्या शरीराच्या बाबतीत ना खूप जागरूक असे असतात. आता अन्नमय कोश अन्नमय कोश या बाह्य आवरणाच्या आतमधला सूक्ष्म कोश असतो, त्याला प्राणमय कोश असं म्हटलं जातं. आता एखादा जसा फुगा असतो बघा, ज्यामध्ये आपण हवा भरतो तेव्हा तो फुगतो आणि त्याला एक आकार विशिष्ट प्राप्त होतो. तसंच हे अन्नमय शरीर आहे. जेव्हा त्याच्या आतमध्ये प्राणमय शरीर किंवा हे प्राण असतात, तेव्हा त्या शरीराला एक आकार येतो. हे प्राण किंवा ज्याला प्राणशक्ती म्हटली जाते, संपूर्ण शरीरभर ही संचलित असते. आणि आपली जी सर्क्युलेटरी सिस्टीम आहे, म्हणजे रक्ताभिसरण संस्था आहे, किंवा जी लिम्फॅटिक सिस्टीम आहे, नर्वस सिस्टीम आहे, याद्वारे ही संपूर्ण शरीरभर संचलित असते. आपला श्वास आणि पंचप्राण यांनी हा कोश तयार झालेला असतो, तो प्राणमय कोश आहे. आता हे जे प्राणमय कोश आहे, जसं आपण समजून घेतलं की अन्नमय कोश उत्तम ठेवण्यासाठी कुठल्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, तर आपल्याला उत्तम अन्न खायला पाहिजे, पौष्टिक अन्न खायला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, तेव्हा अन्नमय कोश आपला व्यवस्थित राहतो. तर आता हा प्राणमय कोश उत्तम राहावा म्हणून प्राणायाम आपल्याला करावा लागतं. प्रा, 5 प्राणांनी बनलेलं हा प्राणमय शरीर असतं. हा वायूंचा प्राण म्हणजे यांना वायू असंही म्हटलं जातं, पंचप्राण म्हटलं जातं. तर हे कुठले पंचप्राण आहेत? तर प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. शुद्ध हवा, स्वच्छ सूर्यप्रकाश याचा सर्वांचा परिणाम या प्राणमय कोशावरती उत्तम राहण्यासाठी होतो. तर हे 5ही वायू जे असतात ना, तर शरीरामधल्या विविध अवयव हे आपल्या चांगल्या प्रकारे कार्य करत राहावे त्यासाठी खूप महत्वाचे असतात. आणि अष्टांग योगामधली जी प्राणायामाची विधी आहे, म्हणजे श्वसनाचा व्यायाम ज्याला आपण म्हणतो, श्वसनाचा नियमन, हे ह्याच्यावरती परिणाम करतं या प्राणमय कोशावरती. तर हे जे पंचप्राण व्यवस्थित काम करतात आणि त्याचा परिणाम शरीर निरोगी आणि स्वस्थ राहतं. ज्याला आपण प्राणशक्ती म्हणतो ना, ती आपली व्यवस्थित राहते. तर अन्नमय कोशापेक्षा हा प्राणमय कोश हा सूक्ष्म आहे आणि त्यामुळे तो अधिक महत्वाचा आहे अन्नमय कोशापासून. आता या प्राणमय कोशाहून सूक्ष्म ज्ञानमय कोश किंवा मनोमय कोश आहे. त्याहून सूक्ष्म विज्ञानमय आणि त्याहून सूक्ष्म हा आनंदमय कोश आहे. जेवढा कोश सूक्ष्म तेवढाच अधिक तो महत्वाचा, आणि तो उत्तम असेल तर त्याचा प्रत्यक्ष परिणाम हा सगळ्यात बाह्य अन्नमय कोशावरती होत असतो, म्हणजे स्थूल शरीरावरती दिसून येत असतो. आता प्रत्येक कोशाशी संबंधित एक चेतनेचा स्तर असतो. आपण म्हटलं ना, हे आत्म्याची आवरण आहेत, हे आत्म्याचे कोश आहेत. म्हणजे प्रत्येक या आवरणाच्या बरोबर त्या आत्म्याची काहीतरी चेतना निगडित आहे. जसं की आता अन्नमय कोश, ज्याची चेतना या अन्नमय कोशाच्या स्तरावरती आहे,
त्याच्यासाठी सर्व काही अन्नच असतं, म्हणजे एवढंच त्याला जाणीव असते, अन्नासाठीच ते जगतात. हम्म, वृक्ष बघा, त्यांची मुळं अशा प्रकारे वाढतात जिथून त्यांना पाणी आणि पोषण मिळेल. हम्म, झाड ही असंच वाढतं जिथून त्याला सूर्यप्रकाश मिळू शकेल, कारण चेतनेचा स्तर हा तेवढाच आहे. माणसाची किंवा प्राण्यांची लहान बाळं पिल्लं बघितली तर त्यांच्यामध्येही हा अन्नमय कोश स्पष्टपणे दिसतो. भूक लागली की त्यांना अन्न हवं असतं, कारण चेतना तेवढ्यावरच पोचलेली असते. पण काही मोठी माणसं पण अशी आपल्याला दिसतात की खाण्यापिण्याचाच केवळ ते विचार करतात, जिभेची तृप्ती हेच ध्येय असल्यासारखं ते जगतात, कारण हम्म, त्यांची चेतना तिथपर्यंत असते. आता अन्नमय कोशावरून सूक्ष्म हा प्राणमय कोश आहे. हम्म, ज्याची चेतना प्राणमय कोशाच्या स्तरावरती स्थित आहे, त्याला अन्नाची आणि भुकेची जाणीव तर असतेच, पण हे जे माझं शरीर आहे त्याचं रक्षण मला केलं पाहिजे ही पण चेतना त्याची जागृत असते. जसं आता हरिण असतं बघा, जंगलामध्ये वावरताना वाघापासून ते बचाव करत असतं आपलं, म्हणजे जिवंत राहायचं असेल मला इथे तर माझा बचाव झाला पाहिजे हे त्या हरणाला समजत असतं. काही माणसं पण बघा आपल्या सुरक्षिततेसाठी, शरीराच्या सुरक्षिततेची अतिशय काळजी घेत असतात. मला काही आजार होईल, त्यातून तो कुठून कसा इलाज होईल म्हणून ते खूप चौकशी करत असतात. ह्या डॉक्टरला विचार, त्या डॉक्टरला विचार, असंही त्यांची खटपटी चालू असतात. किंवा खूप पैसा काही लोक कमवतात, मला कुठला असाध्य रोग होईल मग माझा इलाज कसा होणार, अशा प्रकारच्या शंका त्यांच्या मनामध्ये असतात. मग आता मला माझ्या घरी कोणी चोर घुसू नये म्हणून त्या घराला दोन दोन दरवाजे वगैरे ते लावून घेतात. म्हणजे सतत काहीतरी काळजी असते, आणि त्यातून काय होतं तर मग हे वेगळे वेगळे उपाय काढले जातात. तर ही अशी माणसं जी असतात ना, त्यांची काय म्हणूया, प्राणमय कोशाची चेतना ही त्या स्तरावरती स्थित असते. आता 6व्या अध्यायामध्ये बघा आपण अष्टांग योग शिकलो होतो, त्यामध्ये आपण प्राणायामाच्या बद्दल जाणून घेतलं होतं की हे जे अष्टांग योगी असतात प्राणायामाचा अभ्यास करतात आणि अनेक वर्ष हा अभ्यास केल्यामुळे ते निरोगी असतात, दीर्घायू असतात. तसंच प्राणायामाच्या अभ्यासाने त्यांचा जो प्राणमय कोश असतो हा उत्तम असतो, आणि त्याचा परिणाम हा त्यांचा अन्नमय कोशावरही दिसून येतो. अन्नमय कोश म्हणजे आपण समजून घेतलं जो अन्नाशी संबंधित आहे. तर त्यामुळे हे अष्टांग योगी या अभ्यासामुळे कमीत कमी किंवा न खाताही राहू शकतात अनेक दिवस, हे आपण बघतो. सर्वसाधारण मनुष्य बघा दिवसातून 3 ते 4 वेळा खातो, पण हे जे अष्टांग योगी असतात ते अन्न पाण्याशिवाय राहू शकतात, अशी ही उदाहरणं आपण ऐकलेली असतात. तर त्याचं कारण हे आहे. प्राणमय कोशाहून सूक्ष्म आता असतो त्याला ज्ञानमय कोश किंवा मनोमय कोश म्हटलं जातं. आता मनोमय कोश हे नाव असल्यामुळे तो मनाशी संबंधित आहे हे आपल्याला समजू शकतं. म्हणजे विचार, भावना, अनुभव याने तो बनलेला असतो. तर सजीवांच्या ज्या 84 लक्ष प्रजाती आहेत त्यात मनुष्याचं मन हे सगळ्यात विकसित आहे बघा. जे सूक्ष्म शरीर म्हटलं जातं ना, मन, बुद्धी आणि अहंकार, यामध्ये हा मनोमय कोश असतो. आता मन हे कसं इंद्रियांना नियंत्रित करू शकतं, तर त्यामुळे इथे विचारांचं खूप महत्व आहे. येणाऱ्या मनामध्ये येणाऱ्या विचारांचा परिणाम हा मनावरती होतो किंवा संपूर्ण शरीरावरच होतो म्हणूया. तर एखादा मनुष्य ज्याला आता खूप राग येतो, त्याला त्याच्या भावना अशा उत्तेजित असतात. कोणी म्हणजे त्याला कोणी कोणाचा तो द्वेष करतो तेव्हाही तो अत्यंत असा म्हणजे क्रोधित झालेला दिसतो, किंवा त्याला दुःख होतं तेव्हा तो उद्विग्न झालेला असतो. म्हणजे भावना ह्या त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून येतात, द्वेषाचे, सूडबुद्धीचे विचार त्याच्यात दिसून येतात. तर जो दीर्घकाळ असा राग, द्वेष हे विचार घेऊन जगतो ना, तेव्हा त्याचे परिणाम त्याच्या शरीरावरती दिसतात. जो आता व्यक्ती रागीट आहे त्याचा श्वासोच्छ्वास असा तीव्र गतीने होत असतो, आणि दीर्घकाळ ही अशी परिस्थिती राहिली, सतत रागाचं, क्रोध येण्याचं त्याचं जर का टेंडन्सी असेल तर उच्च रक्तदाबाचा त्रास त्याच्यामध्ये दिसू लागतो. तर ही सर्व गोष्टींची सुरुवात या मनोमय कोशापासून झालेली असते. म्हणजे शरीर निरोगी राहावं म्हणून जसं आपण आता अन्नमय कोशाचं आपण बघितलं की व्यायाम करणं हे आवश्यक असतं स्थूल शरीर निरोगी राहावं म्हणून, तसंच हा मनोमय कोश जर का आपल्याला निरोगी ठेवायचा असेल तर इथे पण आपल्याला काही नियम पाळावे लागतात. जसं आता आपण बरेचदा बघतो आजकालच्या ह्याच्यामध्ये नवीन पिढीतली काही मुलांना त्यांची आईच ही सवय लावून देते लहानपणापासून फास्ट फूड खाण्याची. मग अशी मुलं साधं जेवण, भाजी भाकरी पोळी काय म्हणतात ते वरण भात वगैरे असं अजिबात त्यांना चालत नाही. त्यांना बर्गर लागतो, पिझ्झा लागतो, कोल्ड्रिंक्स लागतात, कारण तशी सवय लावून दिलेली असते त्यांना.
मग मनालाही अशा सवयी लावून दिलेल्या असतात, सिनेमा बघणे, टीव्हीवरील मालिका बघणे, वेब सिरीज बघणे. आणि ह्या अशा सर्व आजकाल हे हे ज्या गोष्टी आहेत, सिनेमा म्हणा, मालिका म्हणा, यांच्यातलं काय कंटेंट असतं तर हिंसा दाखवली जाते, अवैध संबंध दाखवले जातात, कपट कारस्थानं हेच त्याच्यामध्ये असतं बघा. आणि जेव्हा सारखं सारखं आपण हे बघतो, ह्याच बद्दल वाचतो, तेव्हा त्याचा प्रभाव आपल्या मनोमय कोशावरती पडत असतो. हे सगळं आपल्या मनाचा आता आहार बनतो. तर अशा व्यक्तीला जर का आता आपण कृष्णाचं बद्दलचं पुस्तक दिलं, की कृष्ण एक पूर्ण पुरुषोत्तम भगवान, हे आपल्याला पुस्तक वाचायला खूप ऐकू आवडतं. नाही येतंय. नाही येते का? आलं एक आलं. नाही, मिनिट. मधलं मनाव आता मग आलं, येतंय मनाचा येतंय. आहार इथपर्यंत कळलं. आता येतंय. बर. हा. तर आता जसं आता आपण म्हटलं ना, की शरीराला काही आपल्याला आपण एक डाएट असतं आपलं, आपण रोज ज्या प्रकारचा आहार खातो, तसंच मन म्हणजे ह्या ज्या गोष्टी आपण मनाला एक नियम लावून देतो ना, मी आज टीव्ही बघणार, सिनेमा बघायचं, वेब सिरीज बघायच्या, तर ह्याच्यातून हे आपण अशा गोष्टी घेतो ना, म्हणजे आता काय हिंसा दाखवली जाते, अनैतिक संबंध दाखवले जातात, कपट कारस्थान दाखवलं जातं. तर हे बघण्याची आता मनाला सवय पडते. आणि अशा व्यक्तीला जर का आता आपण एखादं पुस्तक भक्त म्हणून आता कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान हे पुस्तक वाचायला आपल्याला आवडतं बघा. आपण जवळजवळ 2-2.5 महिने ते पुस्तकाचं वाचन हो केलं हो होतं. हो असं, हा बरोबर ना? हो अशा हो. व्यक्तीला तुम्ही हे पुस्तक वाचायला बोलवा, तो एक दिवस पण येणार नाही, कारण त्याच्या मनाला हे आवडणारच नाही, बसूच शकणार नाही. सवय काय लावून दिली आहे? हिंसक गोष्टी ऐकायच्या, कपट कारस्थानं बघायची, अशा विषयात त्यांचा रस आहे बघा. न चुकता असे हम्म. लोक टीव्ही बघतील, आणि टीव्ही नसेल तर ते अस्वस्थ होतील, एवढी त्यांची त्याच्यावरती आता ते काय म्हणतात ते आसक्ती झालेली आहे. जसं शरीराला अन्नाची गरज असते, आणि एक ठराविक अन्न खाल्ल्यानंतर शरीराला बरं वाटतं ना, तसंच हे मनाचं पण आहे. जे विषय मनाला बघण्याची सवय करून दिली आहे ते बघायला मिळाले नाहीत, वाचायला मिळाले नाहीत, तर मन स्थिर राहू शकत नाही. मग जे पाहिजे ते मिळवण्याची धडपड सुरू होते. आणि हे असं अशांत मन शांत करण्यासाठीचा जो उपाय आहे तो मंत्र जप आहे. म्हणून जे हा रजोगुणाचा प्रभाव आहे ना, सर्व अस्थिर मन किंवा तमोगुणाचा प्रभाव आहे, त्यांना शांत करण्यासाठी हा मंत्र जप दिला जातो. कारण मंत्र हे कुठून आहेत? आध्यात्मिक साधन दिलं गेलेलं आहे मनाला शांत करण्यासाठी. तर एखादा माणूस आता शांत असेल तर बघा, आपल्याला त्याच्याबरोबर बसायला, त्याच्याबरोबर बोलायला बरं वाटतं. शांतपणे त्याचा संथ गतीने श्वास सुरू असतो, शरीर त्याचं स्वस्थ असतं, निरोगी असतं, वाणी त्याची चांगली असते. तर हे फरक आपल्याला लगेच जाणवू शकतो. तर जेव्हा आपण गाढ झोपेत असतो ना, तेव्हा हा मनोमय कोश मात्र आपला काम करीत नाही. इतर वेळी तो सक्रिय असतो. जेव्हा जागा असतो आपण, तेव्हा तो सक्रिय असतो. पण प्राणमय कोश हा सतत क्रियाशील असतो. प्राण म्हणजे जीवनशक्ती आपण म्हटलं, अगदी पहिल्या श्वासापासून अंतिम श्वासापर्यंत हा प्राणमय कोश कार्यरत असतो. हम्म. आता ज्यावेळी कोणी व्यक्ती कोमामध्ये जाते, त्यावेळेला मनोमय कोशाचं कार्य चाललेलं म्हणजे थांबलेलं आपल्याला दिसतं. ज्याला लोक म्हणजे डॉक्टर ब्रेन डेड म्हणतात ना, कोमात आहे असं सांगितलेलं जातं. पण अशा व्यक्तीला ते मृत घोषित करत नाहीत, कारण त्याचं प्राणमय कोशाचं कार्य मात्र सुरू असतं. ज्या वेळेला प्राणमय कोशाचं कार्यही पूर्णपणे थांबतं, म्हणजे श्वास घेणं बंद होतं, तेव्हा त्या व्यक्तीला मृत म्हणून घोषित केलं जातं. तर मनोमय कोशाचं आरोग्य हे उत्तम ठेवण्यासाठी मनाला आपण काय आहार देतो, म्हणजे इंद्रियांनी काय बघतो, काय ऐकतो, काय खातो, ह्याचा सर्वाचा परिणाम या मनोमय कोशावरती होत असतो. म्हणजे एखाद्याच वेळेला आपण काही फास्ट फूड खाल्लं तर त्याचा परिणाम होणार नाही, पण दीर्घकाळ जेव्हा असा मनुष्य आहार घेतो ना, ती सवयच ठेवतो, बरं म्हणजे सवय त्याची होऊन जाते त्या प्रकारचा आहार घेण्याची, हम्म. तेव्हा मग हा परिणाम होतो. तर काही लोक बघा खूप एकाग्रतेने, तीव्रतेने, म्हणजे असं सिनेमा किंवा एखादं व्यसन, ऍडिक्शन करतात. मग नियमितपणे हे केल्याने मात्र त्यांचा मनोमय कोश चांगला निरोगी राहू शकत नाही, तो सुदृढ राहू शकत नाही, आणि त्याचा परिणाम त्याच्यापेक्षा बाह्य असलेला प्राणमय कोश आणि अन्नमय कोशावरही निश्चितच होत असतो. तर त्यासाठी प्रत्याहार करायला सांगितला जातो. प्रत्याहार म्हणजे आपण अष्टांग योगामध्ये शिकून घेतलं होतं, इंद्रियांचं संयमन. ते हम्म. केल्याने हा मनोमय कोश चांगला राहतो. म्हणजे इंद्रियांचे विषय अनेक आहेत, त्यातलं काय ग्रहण करायचं, किती ग्रहण करायचं, आणि कुठे ग्रहण करायचं हेही समजलं पाहिजे ना. म्हणजे बघा, अन्न तर आपण खातोच, पण ते किती प्रमाणात खायचं, आणि बाहेरचं खायचं का घरातलं खायचं हेही आपल्याला समजलं पाहिजे. जे ग्रहण करू त्या प्रमाणात
किती प्रमाणात ग्रहण करू, त्याचा परिणाम आपल्या मनोमय कोशावरती होतो आहे, हे जाणून आपल्याला केलं पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना, गुड इन गुड आउट, जे आपण आतमध्ये घेणार त्याचाच परिणाम होणार आणि तेच बाहेर पडणार, गार्बेज आउट म्हटलं जातं. तर समतोल ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे शरीरामध्ये एक प्रकारची हार्मनी ठेवायची असेल तर आपल्याला ह्या गोष्टींचा म्हणजे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आपला वेळ आपण कुठला छंद जोपासतो, काय करतो, आपण इंद्रिय तृप्तीसाठी कुठल्या गोष्टी करतो, काहीही खा, काहीही प्या, निर्बंध वागा, असं नाही. नित्य प्रत्याहाराला महत्व दिलं गेलं पाहिजे, जर का आपल्याला हा मनोमय कोश जपायचा असेल तर. आता मनोमय कोश चांगला राहावा म्हणून चांगले विचार, चांगल्या सवयी हव्या. काय वाचतो, काय ऐकतो, काय खातो, हे विचारपूर्वक करून आपल्याला ठरवायला हवं. इंद्रिय तृप्तीचा आनंद आपल्याला माहितीये तात्पुरता टिकणारा असतो हा, हे जाणून त्याहून अधिक आनंद आपल्याला कशात मिळेल म्हणून विचारपूर्वक चांगली पुस्तकं वाचणं किंवा शास्त्रीय संगीत कानाने ऐकणं, हेही लोक करतात. पण आता हे लक्षात येतं त्यांच्या काही काळ केल्यानंतर की इथून मिळणारा आनंद ही कायम स्वरूपाचा नसतो. मग कायमस्वरूपी आनंदाच्या शोधामध्ये ते भगवद्गीता, श्रीमद भागवतम किंवा इतर संत महात्म्यांची चरित्र मध्ये येतात, तेव्हा त्यांना समजतं की एकच मिनिट हा तेव्हा त्यांना समजतं की आंतरिक आनंद आहे, जो शाश्वत आनंद आहे, तो ह्यातून मिळू शकतो. म्हणजे आनंदाचा उगम हा आत्मा आहे. शरीर किंवा इंद्रियांकडून प्राप्त झालेला जो आनंद आहे हा तात्पुरत्या स्वरूपाचा आहे. आणि या आनंदाच्या आत्म्याकडून मिळणारा हा जो आनंद आहे, या उगमापर्यंत जाण्याच्या प्रयत्नामध्ये आता त्यांची भेट एका शुद्ध भक्ताशी होते, आध्यात्मिक गुरूंशी होते, ज्या गुरूंकडून त्यांना हे ज्ञान मिळतं की आत्म्याचा आनंद प्राप्त होण्यासाठी आत्म्याला परमात्म्याशी जोडावं लागतं. म्हणजे कृष्णांच्या बरोबर नातं जोडावं लागतं, कारण कृष्ण हे सर्व रसांचे आहार आहेत, रसराज आहेत. आणि जेव्हा मग आपण कुठल्या तरी एका रसाने कृष्णांच्या बरोबर जोडले जातो, तेव्हा हा अमर्याद अखंडित आनंद प्राप्त करत राहू शकतो. तर भौतिक जगामध्ये अशाच प्रकारे बघा नाती जोडली जातात. आपल्याला कोणाचं एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटतं, तर तेव्हा आपण त्या व्यक्तीबरोबर जोडले जातो, नातेसंबंध बनवतो. पण आपल्याला लक्षात येतं की हा आनंद कसा आहे, हा तात्पुरत्या स्वरूपाचा आहे. पण जो कृष्णांबरोबर जोडून घेतो व्यक्ती, अशा अखंड अमर्यादित आनंदाचं ते स्रोत आहेत. त्यामुळे तो आनंद आपल्यालाही मिळू शकतो. तर ही आनंदमय कोशापर्यंत झालेली मग प्रगती असते, ज्या वेळेला व्यक्ती कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो. आता मनोमय कोशाबद्दल आपण जाणून घेतलं, तर या मनोमय कोशापासून सूक्ष्म असतो विज्ञानमय कोश. नाव बघा, विज्ञानमय कोश, त्यामुळे आपल्याला समजतं बुद्धी आणि ज्ञानाशी संबंधित आहे हा कोश. तर ज्याचा विज्ञानमय कोश उत्तम असतो त्याची सत्विवेक बुद्धी एकदम जागृत असते. मोठ्या बिकट परिस्थितीमध्येही अशी व्यक्ती आपल्या सद्बुद्धीच्या आधारावरती ज्ञान घेऊन तशी वागू शकते. असा व्यक्ती डगमगत नाही, म्हणजे काही कठीण प्रसंग आला तर एका वरच्या स्तरापासून सर्व गोष्टी तो स्पष्टतेने बघतो आणि त्याच्या आधारावरती अचूक असे तो निर्णय घेतो. आणि या उलट परिस्थिती म्हणजे विज्ञानमय कोश ज्यांचा नीटपणे कार्य करत नाही, त्यांची इच्छा शक्ती किंवा संकल्प शक्ती ही अत्यंत कमी असते. छोट्या छोट्या गोष्टींनी ती माणसं डगमगतात, आत्मविश्वास नसतो त्यांच्यामध्ये, नीतिमत्ता कमी आढळते, योग्य अयोग्याची जाण त्यांना नसते. मनुष्य आणि प्राणी यांच्यामध्ये भेद करता येतो बघा या गोष्टीमुळे. तर योग्य पर्याय निवडण्याची जी क्षमता आहे ती माणसाला दिलेली आहे. तर अशा प्रकारे जो विज्ञानमय कोश आपला जो बुद्धीशी रिलेटेड आहे, तो हा जो जागरूक ठेवतो, तर एक समृद्ध जीवन तो व्यक्ती जगू शकतो आणि आपली प्रगती घडवून आणू शकतो. तर हे सर्व कोश बघा आपल्याला म्हणजे विचारांच्या द्वारे हा विज्ञानमय कोश म्हणजे नेहमी आतून मार्गदर्शन करत असतो. सद्विवेक बुद्धी ही आपल्याला आंतरिक मार्गदर्शन करत असते ना, काय करावं काय करू नये असं. तर लहान मुलांमध्ये बघा विशेष प्रयत्न केले जातात. हा विज्ञानमय कोश जेवढ्या लवकर त्यांच्यामध्ये विकसित होईल ना, तेवढे त्यांचे विचार, सवयी, त्यांची सद्बुद्धी ही त्यांच्यामध्ये राहील. निर्णय क्षमता चांगली होईल, स्वतःला एक सद्गुणी व्यक्ती म्हणून आकार देण्याची जी इच्छा असते माणसाची, अशी जीवन मूल्य त्यांच्यामध्ये दिसू लागतात. मग तर हा कोश उत्तम राहावा म्हणून व्यक्तीला जिज्ञासा ठेवावी लागते. जिज्ञासेने ज्ञान प्राप्त होऊ शकतं आणि जेवढी जिज्ञासा अधिक तेवढी बुद्धी पण तीक्ष्ण असते.
तर लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी हा विज्ञानमय कोश खूप महत्वाचा मानला गेलेला आहे. कारण हा कोश जर का नीटपणे कार्य करत नसेल तर निर्णय शक्ती योग्य प्रकारे काम करत नाही. त्यामुळे तो दुसऱ्यांवरती व्यक्ती सतत अवलंबून असतो. स्वतःचे निर्णय तो घेऊच शकत नाही. स्वतःचा विश्वास, आत्मविश्वास नसणं, स्वतंत्र विचार करण्याची क्षमता, हे सर्व विज्ञानमय कोशामुळे आपल्याला शक्य होत असतं. यम नियम त्याच्यासाठी काटेकोरपणे पाळावे लागतात, तेव्हा हा विज्ञानमय कोश हा उत्तम राहतो. आता या विज्ञानमय कोशावरून सूक्ष्म कोश कुठला आहे तर आनंदमय कोश आहे, जो सर्वसाधारण माणसांमध्ये विकसित नसतो. या कोशाचा संबंध आंतरिक आनंद किंवा जी शांती आहे त्याच्याशी असतो. आध्यात्मिक शाश्वत आनंद याच्याशी संबंधित हा आनंदमय कोश आहे. म्हणजे आत्म्याच्या पोषणाशी या कोशाचा संबंध आहे. तर भौतिकातील जे तात्पुर्य इंद्रिय उपभोगाच्या मुळे मिळणारा आनंद आहे त्याच्याशी संबंधित हा आनंदमय कोश नाहीये. त्यामुळे जेव्हा कधी आपला जप चांगला होतो किंवा कृष्णांची कथा आपण ऐकतो, मधुर कीर्तन ऐकतो, श्रीमद भागवतमचं पाठ आपण श्रवण करतो, ह्याने आपल्याला काही काळात का होईना आंतरिक शांती मिळते, अनुभवता येते. हा, तर हे आपल्याला समजतं. म्हणजे तर जेव्हा ही शांती बघा दीर्घकाळ टिकू शकते त्याला समाधी अवस्था म्हटलेलं आहे. आणि हा कोश उत्तम राहण्यासाठी, आनंदमय कोश उत्तम राहण्यासाठी ज्या गोष्टी आत्म्याला पोषण देतात, म्हणजे कृष्णांची प्रेममयी भक्ती सेवा ही प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली राहून करण्यास शिकायला हवं. आपल्याला विनम्रतेने प्रथम गुरूंची सेवा करायला हवी, कारण कृष्णांकडे जायचा, आनंदमय कोशापर्यंत पोचण्याचा मार्ग गुरुच दाखवतात. तर हे झालं पंचकोशांबद्दल जी आपण आत्म्याची आवरण म्हटलेले आहेत. तर एकदा संक्षिप्तमध्ये परत आपण उजळणी करूया. पहिला कोश आपण बघितला अन्नमय कोश. तर भौतिक स्थूल शरीराशी तो संबंधित आहे आणि अन्नाशी संबंधित आहे. दुसरा म्हणजे प्राणमय कोश बघितला. प्राणमय कोश हा प्राणशक्तीशी संबंधित आहे, श्वसनाच्या द्वारे आणि 5 प्राणांच्या द्वारे तो संचलित होतो. तिसरा म्हणजे मनोमय कोश, जो मनाशी संबंधित असतो. विचार आणि भावनांचा प्रभाव या मनोमय कोशावरती दिसतो. मग चौथा म्हणजे विज्ञानमय कोश, जो ज्ञान आणि बुद्धीच्या संबंधित आहे. निर्णय क्षमता, हा म्हणजे सर्वांगीण विकास होण्यासाठी हा महत्वाचा आहे. आणि पाचवा सगळ्यात सूक्ष्म कोश म्हणजे आनंदमय कोश, जो आंतरिक आनंद आहे आत्म्याचा, शांतीचा, त्याच्याशी संबंधित आहे, जो आत्म्याचा पोषणाने आपल्याला मिळू शकतो. आता आपला हा आत्मा, हे आत्म्याची आवरणं समजून घेतली. आता हा जो आपला आत्मा आहे ना, हा हृदयामध्ये स्थित आहे. 15.15 अध्यायातला 15वा श्लोक आपण म्हटलं ना, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो. हृदि म्हणजे काय, हृदयामध्ये. पण ह्या आत्म्याचा प्रभाव मात्र संपूर्ण शरीरभर आपल्याला दिसतो. तो कसा प्रभाव दिसू शकतो तर हे आपल्याला या कोशांच्या द्वारे समजतं बघा. हे चेतनेचे वेगळे वेगळे स्तर आहेत. केवळ स्थूल शरीरावरच नाही, तो सूक्ष्म शरीरावरही याचा प्रभाव या आत्म्याचा दिसतो. हे आपण या कोशांच्या द्वारे समजून घेतलं. बघा, हे समजलं का? 5वा श्लोक समजला का? हो हो हो. हा एक हा विज्ञानमय, त्याच्यात एक आहे. विज्ञानमय म्हणजे कुठचा? बुद्धीशी संबंधित. विज्ञानमय विज्ञानम कोश म्हणजे कुठचा? बुद्धीशी संबंधित. बुद्धीशी. हा, बुद्धी आणि ज्ञान. बुद्धीशी हा, रिलेटेड. सत्विवेक बुद्धी, निर्णय सद्विवेक क्षमता म्हणजे. बुद्धी, निर्णय क्षमता, योग्य अयोग्य हॅलो, जाणण्याचा जो विवेक. नाही येत का? ऐकू येत आहे का? हो, येत आहे. मला येत आहे. येत आहे. मला येत आहे माताजी. तुम्हाला येत नाहीये का ऐकू? येत हॅलो, आहे. येत आहे ऐकू मात्र. हा विज्ञानमय हा हा 4 नंबर. हा, समजला बुद्धी. ना. म्हणजे विवेक बुद्धी ज्याला आपण म्हणतो ना, हम्म. सद्विवेक तो बुद्धी. सगळ्यात आतला. तो सगळ्यात आतला. हा, नाही, सगळ्यात विज्ञानमयच्या आतला आतला आनंद. आनंदमय. आनंदमय. आनंदमय सगळ्यात आतमधला, म्हणजे हा आनंदमय हे 5 नंबरचा हा, बरोबर. सगळ्यात आणि सूक्ष्म विज्ञानमय हा आनंदमय 4 कोश. नंबरचा. हा, म्हणजे त्याच्यावरती विज्ञानमय, अन्नमय, त्याच्यावर हा मनोमय. अन्नमय, प्राणमय, हा मनोमय, हा, विज्ञानमय आणि आनंदमय. आनंदमय. बरोबर. हा, म्हणजे क्रम बरोबर हा आला ना? हा हा, बरोबर. आणि हम्म. आपण सर्वसाधारण व्यक्ती हा विज्ञानमय कोशापर्यंत प्रगत झालेला असू शकतो. सद्विवेक बुद्धी आपली जागरूक झालेली असते किंवा डेव्हलप झालेली असते. पण हा. त्या पुढची जी प्रगती आहे ती गुरूंच्या मार्गदर्शनाखाली होते. आनंदमय कोशापासून म्हणजे आनंदाचा जो उगम आहे, अखंडित आनंदाचा उगम म्हणजे कृष्ण यांच्याबरोबर जोडून घेण्याची जी प्रक्रिया आहे
ती गुरूंच्या मार्गदर्शनाखाली होते. आता 6वा बघू आपण श्लोक. का हम्म. थांबायचंय इथे? 4:06 हल्ली आहेत. हा एक छोटासा श्लोक आहे, 6 आणि 7. हा एक करूया आणि मग थांबूया. हो मग चालेल. 8व्यापासून हा चालेल. हा हा कारण ह्याच्यामध्ये नाहीच आहे जास्त. 6व्या 7व्यामध्ये काही नाहीये विशेष सांगायला, छोटसच सांगायचंय. ते हम्म. सांगते आणि मग आपण थांबू. हा, हो वाचता हो माताजी हो 6वा हो 7वा एकत्र. हो हो. हरे कृष्ण. ह्याचं तात्पर्य सगळ्याचं व्यवस्थित वाचायला हवं ना. हा, हम्म. पण तात्पर्यामध्ये माताजी एवढं डिटेल नाही दिलेलं. हा, तुम्ही आता हम्म. नंतर आता क्लासच्या तुम्ही नंतर जे वाचलात. सांगितलं ते. हम्म. हा, एवढं डिटेल नाही दिलेलं. हम्म. कोशांचं नाव दिलेलं आहे, थोडंसं हम्म. त्याच्याबद्दल दिलंय, पण जे विश्लेषण आहे ना त्याचं, की नक्की हम्म. कसे ते हम्म. एकमेकांच्या बरोबर जोडलेले आहेत आणि आपलं पूर्ण हम्म. म्हणजे स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर हे हम्म. कसं आत्म्याचा प्रभाव त्याच्यावरती असतो हे आपल्याला समजून घेणं व्यवस्थितपणे आवश्यकच आहे. हम्म. हम्म? हा, तर आता 6वा 7वा. हो. हरे कृष्ण. महाभूतान्यहंकारो बुद्धिर्व्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकञ्च पञ्चचेन्द्रियगोचराः. हरे कृष्ण. इच्छा द्वेष सुखं दुःखं संघ संघात संघातश्च चेतना धृतिः एतत् क्षेत्रं समासेन सविकारमुदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये आणि मन, 5 इंद्रियांचे विषय, इच्छा द्वेष सुख दुःख समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण म्हटलं क्षेत्र म्हणजे काय, तर हे आपलं शरीर किंवा देह आणि हम्म. हे 24 तत्वांच्या समूहाने तयार होतं हे आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलंय. ही 24 तत्व कुठली, तर पहिली म्हणजे पंचमहाभूत, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. मग 5 हम्म. ज्ञानेंद्रिय, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. तसंच हम्म. 5 कर्मेंद्रिय, हात, पाय, वाणी, उपस्थ आणि गुदा. आणि हम्म. 5 इंद्रियांचे विषय म्हणजे शब्द, मग स्पर्श, रूप, रस आणि गंध. बरोबर ना? आणि हम्म. मग हम्म. कुठली, मन, बुद्धी, अहंकार आणि त्रिगुण हे अव्यक्त म्हटलेलं आहे. 3 गुण एकत्र जेव्हा असतात तेव्हा त्याला अव्यक्त असं म्हटलेलं आहे. तर या सगळ्याला हम्म. मिळून हे 24 तत्व झाली. ही या 24 तत्वांच्या समूहाने हे आपलं क्षेत्र किंवा शरीर बनलेलं असतं. या 24 तत्वांच्या परम्युटेशन कॉम्बिनेशनने वेगवेगळे भाव आपल्यामध्ये तयार होतात. म्हणजे इच्छा, द्वेष, सुख, दुःख अशा वेगवेगळ्या भावना या सर्वांच्या परम्युटेशन कॉम्बिनेशनने तयार होतात. आता हे जे विश्लेषण आहे ना शरीराचं, हम्म. की ह्या 24 तत्वांचं, याला हम्म. सांख्य तत्वज्ञान म्हटलेलं आहे. हम्म. विश्लेषणाला या. आणि हम्म. हा जो आता आत्मा आहे, ज्या शरीर हे त्याचं आवरण आहे बघा. आत्मा हा शरीराच्या आतमध्ये स्थित आहे. म्हणजे 24 तत्वांनी हा आत्मा बांधला गेलाय जणू. हम्म? हम्म. आता पुढच्या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की हे कुठले गुण आहेत जे आपल्यामध्ये ठेवले पाहिजेत, बाळगले पाहिजेत, हम्म. ज्याद्वारे हा आत्मा जे 24 तत्वांनी शरीरामध्ये बांधला गेलेला आहे, शरीराच्या बंधनात आहे, तो आता मुक्त होईल. जणू आपण म्हणतो ना 24 तत्वांनी ह्या आत्म्याला बद्ध केलेला आहे, या शरीरामध्ये तो कैद आहे. तर हम्म. म्हणून ह्याला बद्ध आत्मा म्हटलं जातं. तर या बंधनातून जर का मुक्त व्हायचं असेल तर आता 20 गुण आपल्याला आपल्यामध्ये विकसित करायला पाहिजेत, जे गुण आता आपल्याला पुढच्या श्लोकांमध्ये सापडतात. तर हम्म. ते आपण आता पुढच्या वेळेला बघू. तर एक छोटीशी स्टोरी सांगते आणि मग आपण आजचं हे एंड करूया. तर हम्म. एक व्यापारी होता आणि त्याला 4 पत्न्या होत्या. तर जी त्याची चौथी पत्नी होती तिला तो अतिशय प्रेम करत असे. म्हणजे या 4 पत्न्यांमधले सर्वाधिक प्रेम तो चौथ्या पत्नीवर करत असे आणि तिला तो उत्तम उत्तम वस्त्र, दागदागिने असं सदैव भेट देत असे. खूप तिची देखभाल करत असे. तिला अगदी हवं नको ते सगळं बघत असे तो लक्षपूर्वक. मग त्याची तिसरी पत्नी होती.
तिच्यावरही त्याचं प्रेम होतं. मग या पत्नीसोबत तो नेहमी आपल्या नातेवाईक मंडळींना भेटायला जात असे. आणि पत्नी सुंदर होती, त्यामुळे सर्व नातेवाईकांना भेटवताना त्याला आपला गर्व वाटेल सर्वांच्या समोर या पत्नीचा. दुसरी पत्नी होती, तिच्यावरही तो प्रेम करत असे. पण दुसरी पत्नी अतिशय बुद्धिमान होती, विचारवान होती, समजूतदार होती. त्यामुळे हा व्यक्ती, व्यापारी, आपल्या मनातल्या गोष्टी काही त्याला अडीअडचणी आल्या तर तो तिच्याकडे बोलत असे आणि तिच्या सल्ल्याने तो त्यावरती मार्ग काढत असे. म्हणजे अचूक असं मार्गदर्शन त्याला मिळत असे ह्या पत्नीकडून दुसऱ्या. मग त्याची पहिली पत्नी होती, ती अतिशय प्रामाणिक होती, चांगली स्त्री होती, सद्गुणी होती. पण हा व्यापारी तिच्याकडे विशेष लक्ष पुरवत नसे, तिला वेळ पण देत नसे. आणि मग ही पत्नी मात्र त्याच्यावरती अगदी निस्सीम प्रेम करत होती. त्याचं जेवण, त्याच्या इतर तब्येतीकडे जातीने लक्ष देत असे. पण हा व्यापारी मात्र आपल्या इतर 3 पत्न्यांकडे अधिक लक्ष पुरवत असे. अनेक वर्ष निघून गेली. आता वृद्ध झाला हा व्यापाराची तब्येत त्याची बिघडली आणि मृत्यूचा समय त्याचा निकट आला. आता आयुष्यभर त्याच्या 4ही पत्न्या त्याच्या सोबत राहिल्या आणि आता मृत्यूनंतर कोणीतरी ह्यांच्यापैकी आपल्या बरोबर यावं अशी त्याला इच्छा झाली. तर त्याने आपल्या पत्नीला म्हणजे एक एक करून बोलवलं आणि विचारलं. तर चौथ्या पत्नीला त्याने प्रथम बोलावलं आणि विचारलं की मी आयुष्यभर ती सर्वाधिक प्रेम मी तुला दिलं, तुझी सर्वाधिक काळजी मी घेतली, आता मृत्यूच्या वेळेला तू माझ्या बरोबर येशील का? तर ती एकही शब्द न बोलता तिथून निघून गेली. हा काय समजायचं ते समजला. तिसऱ्या पत्नीला त्याने बोलवलं की मी संपूर्ण आयुष्यभर तुला सांभाळलं, आता मृत्यूच्या समय तू माझी साथ देशील का? तर ती म्हणाली की नाही, मला माझं आयुष्य आता तुमचा जरी मृत्यू समीप आला असला तरी माझं आयुष्य चांगलं चालू आहे आणि तुमचा मृत्यू जरी झाला तरी मी दुसऱ्या कोणावर तरी लग्न करेन. मग तो आता आपल्या दुसऱ्या पत्नीला बोलवतो. ती विचारण्याआधीच, त्याने प्रश्न विचारण्याच्या आधीच सांगते की मी काही तुमची साथ देऊ शकणार नाही, फार फार तर मी स्मशानापर्यंत तुमच्या बरोबर राहीन, पण मृत्यूनंतर नाही. आता आपल्या तिन्ही पत्नींची उत्तरं बघून त्याला अतिशय दुःख होतं. तेवढ्यात त्याची पहिली पत्नी त्याच्याकडे येते, जिच्याकडे तो अजिबात लक्ष देत नसे. ती येते आणि त्याला म्हणते मी येईन तुमच्या बरोबर मृत्यूनंतर. आता हे ऐकल्यावरती त्याला अतिशय वाईट वाटतं की आपण हिला कधीही वेळ दिला नाही, कुठली हिची काळजी घेतली नाही, काय हवं नको ते बघितलं नाही, पण आज तीच माझी साथ देते. आता बघा, आपल्या सर्वांची ही अशीच परिस्थिती आहे. तर ही चौथी पत्नी म्हणजे आपलं सर्वांचं शरीर, जिची आपण खूप काळजी घेतो, सर्व गरजा पुरवतो त्या शरीराच्या, पण मृत्यू समय जेव्हा शरीर सोडतो तेव्हा आपल्या बरोबर घेऊन जाऊ शकत नाही या शरीराला. तिसरी पत्नी म्हणजे आपली धनसंपत्ती, आपण व्यवसायातून कमवलेलं जे काही असतं, तर मृत्यूनंतर या सगळ्या गोष्टी आपण आपल्या नंतर कोणाच्या तरी दुसऱ्याच्याच होतात. दुसरी पत्नी म्हणजे जवळचे नातेवाईक म्हणू, मित्र परिवार म्हणू, कितीही जवळचे असतील तरी फार फार तर स्मशानभूमीपर्यंत आपली साथ देतात. आणि पहिली पत्नी म्हणजे परमात्मा, जो सदैव आपल्या बरोबर असतो. आपण इतर सर्व गोष्टी करण्यात एवढे व्यग्र असतो की ह्याच्याकडे आपण जरा पण लक्ष देत नाही, पण एक परमात्माच आहे जो नेहमी आपली साथ देतो, बऱ्या वाईट सगळ्या गोष्टी मध्ये आपल्या बरोबर असतो. तर म्हणजे या गोष्टीवरून आपण समजू शकतो, बोध घेऊ शकतो की हातातून वेळ निघून जाण्यापूर्वी आपला आणि परमात्म्याचा हे काय संबंध आहे, जो नात्याचा आपल्याला विसर पडलाय ना, हे नातं आपल्याला पुनर्जागृत या मनुष्य जन्मामध्ये करायचंय. तर परमात्मा म्हणजे कृष्ण, जे आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहेत आणि आपले एकमेव सुहृद आहेत. आणि ह्या जीवनामध्ये आणि ह्या जीवनानंतरही ते आपले काळजी घेणार आहेत. तर इतर कुठल्याही गोष्टीसाठी त्यांच्याकडे दुर्लक्ष न करता त्यांचं चिंतन आपल्याला केलं पाहिजे. जो भक्ती मार्ग आहे त्याच्याबरोबर जोडून घेतलं पाहिजे. आणि जो 9व्या अध्यायातला 34वा श्लोक आहे, मन्मना भव मत बघतो, त्याच्यामध्ये कृष्ण सांगतात ना, सदैव माझं पूजन कर, मनामध्ये माझं चिंतन कर, मला नमस्कार कर, आणि असं तू जर का आयुष्यभर करत राहिलास तर तू माझी प्राप्ती करून घेशील. तर हा या कथेवरून घेतलेला बोध आहे. आणि आता 8व्या श्लोकापासून 8 ते 12 हे एकत्र आहेत श्लोक, तर ते आपण आता पुढच्या वेळेला घेऊया.